संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध दलित शोषित समाजाचे कैवारी भारताच्या संविधानाचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या ऐतिहासिक सोहळ्याचे बाबासाहेबाच्या क्रांतीच्या परिवर्तनाच्या समतेच्या भूमीत हा गौरव सोहळा होत आहे म्हणून या ऐतिहासिक सोहळ्याचे अध्यक्ष बी पी अंतरचे महाराष्ट्राचे आमचे नेते अध्यक्ष अनिल कुमार बस्ते सर ॲडव्होकेट एस आर बोदडे सर सागरदादा पगारे मनोजदादा गरबडे सुभाष गायकवाड श्रावणदादा गायकवाड खालेद भाई प्राचार्य सुनील वाकेकर आणि सर्व उपस्थित माझे बंधू आणि भगिनींनो मित्र हो आज या ठिकाणी जो सत्कार सोहळा होत आहे त्याला आगळं आणि वेगळं महत्व आहे कारण मी पाहिले भीमाला अंधार फाडताना मी पाहिले भीमाला अंधार फाडताना शिखरामधील समाजास ओढून काढताना कर्दन परंपरेचे होते जातीयतेचे मनोरे सारे आयुष्य गेले भीमाचे मातीत गाडताना सारे आयुष्य गेले भीमाचे मातीत गाडताना आणि म्हणून या ठिकाणी
आदरणीय मनोज दादा गरबडे, सुभाष दादा गायकवाड आणि सागर दादा पगारे हे या कार्यक्रमाचे खास आकर्षण आहे बांधवांनो। आणि म्हणून हा सत्कार विचाराने भारावलेल्या कार्यकर्त्याचा आहे, भीम योद्ध्याचा हा सत्कार आहे। कारण की बाबासाहेब म्हणायचे, जगात स्वाभिमानी जगायला शिका, या जगात मी काहीतरी करून दाखविणार अशी महत्वाकांक्षा असा संकल्प मनात ठेवा। आणि म्हणून जे जीवाची पर्वा करीत नाहीत, जे जीवाची पर्वा करीत नाहीत, जे संघर्ष करतात तेच समाजात जिवंत राहतात। आणि म्हणून मनोज दादा गरबडे, सुभाष दादा गायकवाड आणि सागर दादा पगारे, आम्ही तुम्हाला समाजाचे वाघ, समाजाचे पॅंथर म्हणून या ठिकाणी पाहतो। मित्र हो, बाबासाहेबाच्या विचाराच्या चळवळीत, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या चळवळीत किती दिवस घालवले याला काही महत्व नाही। बाबासाहेबाच्या चळवळीत बुधवारे साहेब, बाबासाहेबांच्या चळवळीत तुम्ही किती दिवस घालवले याला महत्व नाही, तर तुम्ही कसे दिवस घालवले याला खूप महत्व आहे। कारण बाबासाहेब एका ठिकाणी म्हणाले, केअरफुली ऐका, बाबासाहेब या ठिकाणी म्हणाले की माझ्या मरणानंतर ही पुस्तके, हे संविधान मी दिलेला माझ्या समाजाला विचार हा माझा समाज जिवंत ठेवीन, माझं संविधान माझा समाज जिवंत ठेवीन। आणि म्हणून या सत्काराला आगळं वेगळं महत्व बांधवांनो। कारण मित्र हो, एवढा बाबासाहेबांना या समाजाविषयी आदरणीय वाटेकर सर आत्मविश्वास होता। आणि म्हणून की बाबासाहेबाविषयी भीमा कोरेगाव संदर्भात जे त्यांनी गलिस वक्तव्य केलं, हे या जिगरबाज भीमसैनिकांना हातभार करा। यस, या दोन भीमसैनिकांना पुण्यात सापडला हो, नवी मुंबई सापडला। आणि हा काही प्लॅनिंग नव्हता ओहळ सर, त्याच्या मनात आलं की आपण आता याचा गेम करू, हिशोब करू। आणि म्हणून यांनी ठरवलं की आता काही हो, हे दोघं भीम सैनिक त्या ठिकाणी त्याच्या पाठीमागा पळाले बोधडे सर। आणि असा ठोकून काढा त्याला पळता भूल कमी झाली आणि जीव वाचविण्यासाठी पब्लिक मध्ये घुसला। हा वर चढला तो कुठेतरी आपला जीव वाचविण्यासाठी। आणि म्हणून मित्र हो, त्यांनी त्याला चोख उत्तर दिलं, त्याला त्याची जागा दाखवली। यावरून असं स्पष्ट होत आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांतीचा परिवर्तनाचा विचार किती प्रखर आणि किती भयानक आहे। बाबासाहेब म्हणतात की एका ठिकाणी मी वाचलं की डेड आंबेडकर इज मोर डेंजर देन अलिव्ह, हे त्याचं प्रतीक आहे। ज्या माणसाने याला ठोकलं ना, हे त्याचं प्रतीक आहे आमच्या समोर। आणि म्हणून हा भीम योद्ध्याचा बाबासाहेबाच्या कर्मभूमीत हा सत्कार होत आहे। कारण मित्र हो, माणूस किती दिवस जगला आणि किती दिवस त्याने काय हे केलं त्याला काही महत्व नाही, परंतु तो समाजाच्या किती कामी आला, तो माणसाच्या किती कामी आला याला फार महत्व आहे। इमानदारीनं आणि प्रामाणिक कार्यकर्त्याची आज समाजाला खूप गरज आहे मित्र बांधवांनो। कारण कभी समस्या
कभी समाधान है जिंदगी। खालिद भाई कही था, खालिद भाई, कभी समस्या कभी समाधान है जिंदगी, कभी सम्मान कभी बलिदान है जिंदगी, कभी उच्च शिखर कभी गहरी ढलान है जिंदगी, और कभी संघर्ष कभी मौत का पैगाम भी है जिंदगी। आणि म्हणून मित्र हो, इतिहास में गुंजता हुआ, इतिहास में गुंजता हुआ एक नाम है आंबेडकर। आंबेडकरच्या नावासाठी, बाबासाहेबांच्या नावासाठी त्यांनी निर्णय घेतला ना। आणि म्हणून इतिहास में गुंजता हुआ एक नाम है आंबेडकर, शेर की दहाड़ का जश है आंबेडकर। समाज के लिए कुर्बान हुआ उसका नाम है आंबेडकर, भारत के संविधान का शिल्पकार भी है भीमराव आंबेडकर। आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपल्या संघर्षाची वाट काट्यावरची आहे, काट्यावरची लढाई आपली, आपण सगळं रस्त्यावरची माणसं आहेत। आज जरी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी औरंगाबाद सारख्या ऐतिहासिक शहरात आपण चांगल्या पद्धतीनं गाड्या बंगल्यात सेटल जरी झालो असलो, तरी वाटेवर काटे विचित चाललो, वाटले जसा मी फुलात चाललो, बाबासाहेबांचं नाव घेऊन आम्ही चाललेलो आहोत। म्हणून लक्षात घ्या की आपल्याला पिण्याचे पाणी सुद्धा संघर्ष करून मिळवावं लागलेलं आहे, पिण्याचं पाणी सुद्धा संघर्ष करून लागलेलं आहे। आणि म्हणून चळवळ वृत्तपत्रात वाचून समजत नाही, श्रावण दादा गायकवाड, गायकवाड साहेब, चळवळ वृत्तपत्रात वाचून चळवळ वाचून समजत नाही, पुस्तके वाचून चळवळ समजत नाही, चळवळीसाठी चळवळी चळवळ भक्कम करण्यासाठी चळवळीत काम करावं लागतं, चळवळीसाठी झिजावं लागतं। कारण झाडाची पानझड झाल्याशिवाय झाडालाही नवी पालवी फुटत नाही बांधवांनो, झाडाला नवी पालवी फुटत नाही। तसं संघर्ष केल्याशिवाय आपल्या जीवन आपल्या जीवनाला आपल्या चळवळीला नवी दिशा नवा विचार मिळत नाही। आणि म्हणून चळवळी संघर्ष तेच करतात, श्रावण दादा, चळवळी संघर्ष तेच करतात ज्यांच्यात लढण्याची हिम्मत आहे, ज्यांच्या जातीवाद्यांना ठोकण्याची हिम्मत आहे, ताकद आहे, असे लोक मैदानात उतरत असतात। आणि म्हणून आम्ही सर्वांनी आदरणीय बस्ते साहेबांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांतीचा परिवर्तनाचा समितीचा विचार ससाणे साहेब आम्ही खांद्यावर घेतलेला आहे, बाबासाहेबांचा विचार आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत। आणि म्हणून समाजात मोठे व्हायचे असेल तर समाजाचं काहीतरी देणे म्हणून समाजाचं आपण काम केलं पाहिजे। आणि म्हणून मित्र हो, या ठिकाणी माझ्यापेक्षा बुद्धीनं अनुभवानं विचारपीठावर फार मोठी माणसं आहेत, त्यामुळं मला वाटतं मी जास्त न बोलता या वरिष्ठ मंडळींना मी माझा वेळ देतो। कारण आज या ठिकाणातून, आज या ठिकाणी एक संदेश घेऊन जाऊ आपण गडबडे दादा, की उत्तर आहे आम्हीच देऊ आणि हिशोबही आम्ही तुमचा करू, फक्त वेळ येऊ द्या आमच्यावर, आम्ही वेळेची वाट पाहत आहोत, आम्ही शांत आहेत म्हणून शांत नाहीत, आमच्या हृदयात लावारस धडधडत आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आमच्या हृदयात धडधडत आहे। आणि म्हणून वेळ आली की आम्ही उत्तर देऊ आणि वेळ आली की आम्ही त्यांचा गेम सुद्धा करू। मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, आपण सर्वांनी शांततेने ऐकून घेतलं, याबद्दल मी आपल्या सर्वांचा अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे। जय भीम। आदरणीय, या ठिकाणी काही गायक मंडळी सत्काराची राहिलेली आहेत, एक चार लोक आहेत, त्यामध्ये मी विनंती करतो की भिकन गवळी सर ढोलकीपट्टू जे होते त्यांचा सत्कार या ठिकाणी भीमराव गाडेकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो। गोपाळकृष्ण खोमणे सर गायक, त्यानंतर सनी कपिल गणकराव सर यांचा सत्कार होत आहे, यानंतर अमोल खेत्रे सर
त्यानंतर अमोल खेत्रेकर खेत्रे सरांचा सुद्धा सत्कार होत आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी यायचे. अमोल खेत्रे सर, यानंतर मी या संघटनेच्या वतीने त्यांचे पदाधिकारी असलेले महासचिव आदरणीय भीमराव गाडेकर सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या संघटनेच्या वतीने जे मनोगत आहे ते त्यांनी व्यक्त करावं. आदरणीय भीमराव गाडेकर सर, आमच्या अस्तित्वाची आणि ऊर्जेची, आमच्या अस्तित्व आणि ऊर्जेचं एकमेव रसायन म्हणजे जय भीम होय. या रसायनामुळे, या जय भीमच्या रसायनामुळे कालचे सारे मुखे आज बोलू लागले आणि तुझ्या शब्दात सगळे शब्द तोलू लागले. तेव्हा हा जो काही जय भीम आहे, सकाळचा मंजोळ वारा येऊन करतो खाणा खुणा, सूर्य किरणही म्हणतात उठा लेकरांनो, माझा जय भीम तुम्हा पुन्हा जय भीम जय भीम. धन्यवाद मित्रांनो. माझा देश हा बुद्धभूमी म्हणून जगामध्ये त्याची ख्याती आहे आणि त्याचबरोबर माझा या भारत देश, या भारत देशातला महाराष्ट्र हा सुद्धा साधू संतांची भूमी म्हणून प्रचलित आहे. आणि या साधू संतांच्या भूमीमध्ये आजकाल जंतांची उत्पत्ती जास्त प्रमाणात झालेली आहे. जंतांबरोबरच किड्यांची सुद्धा उत्पत्ती जास्त प्रमाणात झालेली आहे आणि हे जंत आणि या किड्यांवर खऱ्या अर्थाने बी पॅर्थननेच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या जंत आणि किड्यांवर फवारणी करण्यासाठी हे तीन डॉक्टर आम्ही आज या ठिकाणी तुमच्या समोर आणलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये अशाच लोकांची आपल्याला गरज भासणार आहे हा या ठिकाणी बी पॅन्थरच्या वतीने आम्ही संदेश देऊ इच्छितो. खरं म्हणजे आम्ही नागवंशी आहोत, बाबासाहेबांनी ते नागवंशीय भूमीमध्ये आम्हाला धम्मदीक्षा दिली आणि नागवंशीय भूमीमध्ये धम्मदीक्षा दिल्यानंतर आम्हाला दुसरी एक भूमी बाबासाहेबांनी दाखवली, ती म्हणजे भीमा कोरेगावची भूमी आहे. आज मी जेव्हा जे संविधानाबद्दल गरळ ओकतात, बाबासाहेबांबद्दल गरळ ओकतात, वाईट वाईट शब्दांमध्ये आपण सोशल मीडियावर बाबासाहेबांबद्दल आणि संविधानाबद्दल गरळ ओकणारे बघतो, तेव्हा ही चर्चा मी एखाद्या विद्वानाकडे जाऊन विचारतो की विद्वान माणसा, विद्वान पुरुषा, अभ्यासू माणसा, भारताचं संविधान बदलत आहे, काय करावं लागेल? विद्वान म्हणतो तुमचा आमदार नाही, तुमचा खासदार नाही. विद्वान म्हणतो तुमचा प्रधानमंत्री नाही, तुमचा राष्ट्रपती तुमच्या विचाराचा नाही. आणि खरंच आता संविधान बदलेल याबद्दल कुठली शंका नाही. मी जेव्हा घरी जातो त्या विचारवंताचे बोल माझ्या कानावर जातात आणि घरी जातो आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेकडे बघतो तेव्हा बाबासाहेब मला खुणावून सांगतात की हे मी तुला नुसतं दीक्षाभूमीच नाही दाखवली, मी तुला एक अशी भूमी दाखवलेली आहे जी भीमा कोरेगावची भूमी आहे. आणि त्या भीमागावच्या कोरेगावच्या भूमीतले त्यावेळेला त्या भूमीमध्ये ना आमचा आमदार होता, त्या काळी भीमा कोरेगाव घडलं त्यावेळेस आमचा ना खासदार होता, त्या काळी आमचा भीमा कोरेगाव घडलं त्यावेळेला आमचा कोणी राष्ट्रपती नव्हता, आमचं शासन नव्हतं, प्रशासन नव्हतं. परंतु जेव्हा या पाचशे महारांनी एक मुठ घेऊन आजपर्यंतची आग कायम ठेवलेली आहे हा आमच्या भीमा कोरेगावचा इतिहास बाबासाहेबांकडून घेतला, तेव्हा आम्ही शून्य आगारात न जाता आता आम्ही त्या पाचशे शूरवीरांमधले तीन शूरवीर या ठिकाणी निवडलेले आहेत आणि 497 शूरवीर निर्माण कसे होतील याची प्रक्रिया बी पॅन्थरच्या वतीने आम्ही या ठिकाणी आपल्या सभागृहातल्या मधून कोणाला तरी 497 लोक जे भीमा कोरेगावचे 500 महार होते शूरवीर
आता 497 लोक सुद्धा या सभागृहात कोणीतरी असेल अशी अपेक्षा या व्ही पार्टनरच्या निर्धार परिषदेमधून आम्ही केलेली आहे. मित्रांनो, या विहंगम सोहळ्याप्रसंगी मलाही आज असा ठाम विश्वास निर्माण झालेला आहे की आता मला विश्वास असा निर्माण झालेला आहे की 500 शूरवीरांपेक्षा हे 3 शूरवीर, त्याच्यानंतर चंद्रकांत पात्राचं असं तोंड बंद झालं, अजय शंकरचं असं तोंड बंद झालं की त्याच्यानंतर तो कधीही दूरदर्शनवर टीव्हीवर दिसलाच नाही. मंत्री होता महसूल मंत्री, तरी तो त्याच्यानंतर कधीच टीव्हीवर दिसला नाही. आणि मग मला आता विश्वास झालेला आहे, बी पॅंथरचा एक महासचिव म्हणून मला विश्वास झालेला आहे. अरे मिट्टी में मिला दो उन गद्दारों को जो घर में घुसकर घात करे, अरे मिट्टी में मिला दो उन गद्दारों को जो घर में घुसकर घात करे, अरे गर्दन काट लो उन कुत्तों की जो संविधान बदलने की बात करे, संविधान बदलने की बात करे. हा मला ठाम विश्वास या निर्धार परिषदेतून खरं म्हणजे विश्वास निर्माण झालेला आहे. आमची कोणतीही आंदोलनं भाकरीसाठी कधीच झालेली नाही. बाबासाहेबांच्या काळापासून आजच्या आंदोलनापर्यंत एकही आंदोलन आमचं भाकरीसाठी कधीच झालेलं नाही. आमचा आत्मसन्मान, आमच्या अस्तित्वासाठी ह्या लढ्यास आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत, हे आमच्या खासियत आमच्या बौद्धांची आहे. आणि म्हणून आमच्या अस्तित्वासाठी आम्ही जे लढाई करतो तेव्हा त्या आमचं अस्तित्वच मिटवण्याची भाषा आज या ठिकाणी संविधान मिटवण्याची भाषा परिभाषा आजकाल लोक बोलत आहेत. आम्ही जेव्हा आंदोलनकर्त्यांना बघतो चाकू लेके हमला बोल, तलवार लेके हल्ला बोल, अरे बोल मेरे भाई ना, अरे इकडून आले जय भीम आले, तिकडून आले जय भीम आले. मी ज्यावेळेस बघतो कोणाच्याच हातात तलवार नसते, कोणाच्याच हातात खंजीर नसतो, अरे कोणाच्याच हातात चाकू नसतो. आता थोडस डोक्याला ताण द्या. अरे स्वयं घोषित हिंदू सम्राट प्रवीण तोगडे यांनी हा जो काही भगवा आतंकवादी, या प्रवीण तोगड्यांनी 10 वर्ष आधीच त्रिशूल रूपाने शस्त्र घराघरात पोहोचून दिलेले आहे. आम्हाला आमच्या आंदोलनाची परिभाषा आता बदलावी लागणार आहे. शस्त्र जर त्यांच्या हातात गेलेले असतील तर तेव्हा आम्हाला आंदोलन बदलण्याची, आंदोलनाची दिशा बदलण्याची आज गरज आहे. आता आपण जर मणिपूरचं उदाहरण घेतलं तर मणिपूरला मैत्रीय लोकांना त्यांनी शस्त्र पुरवली आणि कुकी लोकांवर ती शस्त्रशास्त्रांनी पुरवली. देशातल्याच माणसाच्या हातात शास्त्राने शस्त्र पुरवली, देशातल्याच माणसाचा घात त्या शस्त्राने याच फॅशिझम सरकारने घडून आणला. हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. याच देशामध्ये हे सगळं काही घडत आहे आणि आम्ही उघड्या डोळ्यांनी बघत आहोत. याच देशामध्ये संविधानाच्या प्रती जाळत आहेत ते सुद्धा आम्ही आमच्या डोळ्यांनी बघत आहोत. तेव्हा आता आपल्याला परिभाषा बदलणं, आंदोलनाची दिशा बदलणं हे आज या खऱ्या अर्थाने या निर्धार परिषदेमध्ये आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला आंदोलनाची दिशा आता बदलावी लागणार आहे. तर यानंतर मला असं वाटतं की प्रतिगामी भगवाधारी भगवाधारी भारतीय संघटना ह्या खरं म्हणजे आम्ही ज्यावेळेस बौद्ध धर्म स्वीकारला आणि संविधान मानतो तर संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता ह्या गोष्टी आहेत. अगदी याच्या विरोधात हे भगवाधारी संघटन भारतातलंच या समता, बंधुता, न्याय आणि बंधुत्वाच्या विरोधात कार्यवाही करत आहे हे अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ती रोखण्याची वेळ आता आपल्या तुम्हाला सगळ्यांवर आलेली आहे. म्हणून कृतीवादी माणसांची निर्मिती करणं, कृतीवादी माणसं निर्माण झाली पाहिजेत हाच या निर्धार परिषदेचा खरा संकल्प आहे असं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो. हा सोहळा साजरा करण्याचा हेतू तेव्हाच साध्य होईल जेव्हा हे कृतीवादी माणसं या 3 जणांसारखे, ओळसरांचे व्याख्यातेसारखे आणि आमचे बस्ते साहेब, आमचे बोदडे साहेबांसारखे, पूजनीय विक्कू संघासारखे, खालिदभाईसारखे जेव्हा पुढे येतील तेव्हा निश्चित ठामपणे मी सांगू शकेल, मी निश्चितपणे ठामपणे सांगू दे जाता जाता बोलतो, अरे कितना भी उछालो तुम, अरे कितना भी उछालो तुम, संविधान ही देश का इलाज रहेगा. फिर ये मोदी हो या गांधी, अरे बाबा भीमराव ही तुम्हारा बाप था, बाप ही रहेगा.
आणि खऱ्या अर्थाने ही नवऊर्जा आपल्याला या ठिकाणी या निर्धार परिषदेतून घ्यायची आहे. या स्वागत समारोहातून हा शौर्य पुरस्कार आपण देत आहोत या तीन जणांचा. ही आपल्याला ऊर्जा आपल्याला घेऊन जायचं आहे हेच या ठिकाणी मी व्यक्त करतो. माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे आभार. जय भीम. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय राजकुमार साळवे सर पत्रकार, त्यानंतर तात्याराव ससाणे सर, जमीरभाई, चंद्रमणी गाडेकर सर जालना आणि शाहीर उत्तमराव मस्के हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची आंतरराष्ट्रीय दर्जाची निर्मिती केली आणि त्यामधून ज्यावेळेस 10 डिसेंबर 1948 मानवी हक्काचा जाहीरनामा संयुक्त राष्ट्राने घोषित केला त्यातील जी 30 कलमं आहेत ती 30 कलमं ही भारतीय संविधानातून अधोरेखित झालेली आहेत. म्हणून भारतीय संविधान हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे आणि अशा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या भारतीय संविधानामध्ये बाबासाहेबांनी धर्मनिरपेक्ष लोकशाही दिली, धर्मनिरपेक्ष संविधान दिलं. परंतु मोठ्या खुबीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म सापेक्ष संविधान आणि लोकशाही दिलेली आहे. त्याचं कारण असं 47 आणि 48 क्रमांकाच्या अनुच्छेदानुसार 47 क्रमांकाच्या अनुच्छेदानुसार बाबासाहेबांनी त्या संविधानातून सांगितलं की या राज्यांनी म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, विधिमंडळ, संसद या लोकांनी म्हणजे या राज्यांनी संविधानिक भाषेतील राज्य शब्द या राज्यांनी अल्कोहोलची निर्मिती केवळ आणि केवळ औषधी निर्मिती पुरतीच केली पाहिजे, त्यापेक्षा 1/2 अंशही जास्त नको. त्याचं कारण असं की या सर्व प्रकारच्या मादक पदार्थापासून व्यसनाधीन माणसं होतात आणि त्या माध्यमातून तथागतांनी दिलेल्या 5व्या शीलाचं उल्लंघन होतं. म्हणून अप्रत्यक्षरित्या धम्म सापेक्ष संविधान आणि लोकशाही बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे आणि अशा संविधानाच्या जागृतीच्या उपक्रमामध्ये आजचा हा उपक्रम आहे. आणि या कार्यक्रमामध्ये या उपक्रमाच्या सुरुवातीलाच या ठिकाणी भीमराव गाडेकर सरांनी त्यांच्या संघटनेच्या वतीनं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि यानंतर मी आदरणीय भंतेजींना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं धम्मदेसना या ठिकाणी द्यावी. या जगामध्ये सर्वप्रथम मानवाच्या मुक्तीसाठी 26 वर्षापूर्वी बहुजन हिताय बहुजन सुखाय या उद्देशाच्या पूर्तीसाठी अशी एक संघटना ज्यांनी स्थापन केली ज्या संघटनेनं इथे असलेली वर्णव्यवस्था, इथे असलेली गुलामी, इथे असलेली जातीयता नष्ट केली त्या संघटनेचे निर्माता तथागत संवेक्षण बुद्ध आणि ती संघटना म्हणजे भिक्खू संघ. बोधी सत्वाच्या आधारे सर्वस्व ज्ञान संपादित करून उच्चतम अशा ज्ञानाच्या चारही पायऱ्या गाठता येतात यासाठी स्थापन केलेला सद्धम्म, त्या सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वप्रथम या रत्नांना अभिवादन करतो. उपस्थितांनो, आज खूप आनंद होत आहे या स्टेजवरती बसून. जोपर्यंत आम्हाला संघटना समजणार नाही, जोपर्यंत आम्हाला संघटनेचा अर्थ समजणार नाही आणि जोपर्यंत आम्हाला संघटनांची आवश्यकता समजणार नाही तोपर्यंत आमच्या मनातली बौद्धिक गुलामी काही नष्ट होणार नाही. बी पॅन्थर्स ही सामाजिक संघटना इथे दर्जेदारपणे उभी राहिलेली आहे
याचा मला खूप आनंद आहे। बी पॅंथर संघटनेचे संघटन प्रमुख अध्यक्ष सन्माननीय बौद्ध उपासक लढवय्य कार्यकर्ते ॲडव्होकेट अनिल कुमार बस्तेजी, मी लहान होतो तेव्हापासून सरांचा माझा परिचय आहे। आमचे सिद्धार्थनगरचे विजयभाऊ मगरे आणि सिद्धार्थनगरच्या जवळजवळ 150 ते 200 पोरांनी मला वाटते याच्या 15 वर्षा अगोदर आम्ही सुद्धा एक संघटना स्थापन केली होती, जिचं नाव होतं समता सैनिक दल। तेव्हा आम्हाला काही समजायचं नाही की संघटना काय काम करते, पण आज या सर्व वातावरणाकडे पाहिल्यानंतर असं वाटते की आमच्या हजारो लाखो संघटना उभ्या झाल्या पाहिजेत। ती संघटना आम्ही स्थापन केली होती, त्याचं काम सुरू होतं, सर तेव्हा RTO अधिकारी होते आणि गौरव या गोष्टीचा वाटतो की ज्या लोकांकडे छोटं मोठं पद आलं, ज्या लोकांकडे छोटं मोठं खातं आलं की ते छाती फुगून चालतात, समोरून गेले तरी ओळखत नाहीत, माणूस भेटायला गेला तरी बोलत नाही। पण साहेबांचं तसं नव्हतं, साहेबांच्या RTO ऑफिसला गेल्यानंतर सुद्धा साहेब खुर्ची सोडून वंदन करायचे आणि बसायला चेअर द्यायचे, हा स्वाभिमान आहे। अनेक वेळेस त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने मदती केलेल्या आहेत आणि म्हणून आपणही अशा माध्यमातून या कार्यक्रमाच्या दरम्यान आमच्या उत्कर्षाची बीजे कुठे लपून ठेवलेली आहेत याचा शोध आणि बोध घेण्याची गरज आहे। मला सरांचा फोन आला, मला खरंच खूप आनंद झाला। आता या पॅंथर मधला बी काय आहे माहीत नाही, पण मला असं वाटते की तो बी मी माझं बिक्कूच पॅंथर म्हणून घेतलेला आहे। खरंय का, बुद्ध काळातला भंते पॅंथर होता, त्या भंते लोकांना तुम्ही वंदनाच म्हणान, लग्नच लावा, साखरपुडाच करा, असं असं करून पॅंथरचा ढोल ताशा आणि नगाडा वाजवला। लक्षात घ्या, एक संघटना आज किती मोठ्या पद्धतीनं फोफावलेली आपल्याला दिसत आहे। RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय होतो, त्यांच्याकडे काही नव्हतं, पण त्यांनी अशा पद्धतीनं मस्तक घडवले की जे घडवलेले मस्तक हस्तक होते आणि म्हणून ते नतमस्तक झाले आणि मोठमोठ्या पदावर चढलेत। आमचे मस्तक सशक्त आहेत, आम्ही कोणाच्या बापालाही नतमस्तक होत नाही, आमच्या बापानं शिकवलेला आम्हाला स्वाभिमान आहे। पण बंधू आणि भगिनींनो, आम्ही वारंवार या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आम्हाला आमच्या अस्तित्वाची लढाई लढत असताना या साऱ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे। मी अशा स्टेजवर आल्यानंतर मला खूप आनंद होते, आनंद या गोष्टीचा होते की आम्ही आमच्या समाजाला वैचारिक बंध मुक्त करण्यासाठी कामाला लागलो पाहिजे। मला वारंवार एक प्रश्न पडतो माझ्या मनाला जेव्हा मी संघटनांच्या संदर्भामध्ये विचार करतो, पहिला प्रश्न असतो की संघटना कोणाची असायला पाहिजे आणि दुसरा प्रश्न असतो की संघटना कशी असायला पाहिजे। अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत दोन्ही पण, हे प्रश्न आपण सर्वांनी विचारले पाहिजे। सर, आमच्या पोरांचे मस्तक खराब करून त्यांचं वाटोळं करणाऱ्या हजारो संघटना भारतामध्ये आहेत,
कुठल्याही संघटनेमध्ये बघा आमचे जे येडे गबाळे पुढे आहेत आणि आमचे हे येडे गबाळे त्यांना मोठं करू लागलेले आहेत। अरे ये बाबासाहेब ने नहीं सिखाया हमको, हमें लड़ना सिखाया है। दुसऱ्याचा बंगला काही कामाचा नाही साहेब, आमची हक्काची झोपडीच बरी आहे। पण त्या झोपडीला सुद्धा पाच मजली बंगला करण्याची ताकद सुद्धा आमच्यात आहे। पण त्या पद्धतीने आम्हाला कामाला लागायला पाहिजे। मी अनेक संघटनांचं उदाहरण तुम्हाला सांगू शकतो की ज्या संघटना इथे असलेल्या बहुजनांच्या उद्धारात काम करत आहेत त्या संघटनेचे मोरखे माझे बौद्ध बांधव आहेत। निघा गुलामीतून बाहेर निघा रे, येणाऱ्या काळात आम्ही पाहिलं आमच्या पूर्वजांनी यांचे गाई म्हशीचे शेण काढले, यांची गुलामी केली, आमचे जर असेच वागणं चालू राहिलं ना, म्हणजे पूर्वजांनी आमच्या यांची जरी गुलामी केली असेल ना आणि आम्ही जर संघटित झालो नाही, आमच्या संघटना जर मजबूत नाही झाल्यात ना, तर एक आवर्जून शब्द वापरतो तो फक्त समजून घेण्यासाठी लक्षात ठेवा, आमच्या संघटना जर आम्ही मजबूत केल्या नाही तर येणाऱ्या काळात या लोकांची आम्हाला ढुंगणं धुवावी लागतील। लक्षात घ्या, इथपर्यंत जाऊ शकते ही मजल, मग आम्हाला करायचं काय? आम्ही फक्त दोन प्रश्नाची उत्तरं शोधायची आहेत आणि त्या संघटनांना मोठं करण्याचं पाठबळ द्यायचं आहे। एक संघटना कशी असायला पाहिजे, दुसरं संघटना कोणाची असायला पाहिजे। संघटना आहेत हो, चार दोन लोक जातात एखाद्या सामाजिक प्रश्नासाठी, दोन तीन दिवस आंदोलन करतात, पाचव्या दिवशी सेटलमेंट। आम्ही डोळ्यानं पाहतो, फार वाईट वाटते समाजाचं चित्र पाहून। सहाव्या दिवशी बॅनर फाटलं, सातव्या दिवशी मोर्चा बंद आणि आठव्या दिवशी तोच बहादर ज्याच्या विरोधात मोर्चा घेऊन उभा होता तोच त्याच्या संघटनेत, ज्याला संघटना म्हणत नाहीत। संघटना कोणाची असायला पाहिजे, ज्या समाजाला सुधारण्याची ज्याच्याकडे हिंमत आहे किंवा समाजाविषयी असलेली आपुलकी ज्याच्या मनात आहे त्याची संघटना असायला पाहिजे। मला वाटते ॲडव्होकेट अनिल कुमार बस्ते साहेब हे समाजाचे हिरा आहेत, हिरा, आणि त्यांच्या माध्यमातून ही संघटना पुढे आलेली आहे। साहेब तुम्ही ड्युटीला होते, नोकरीला होते, मोठ्या हुद्द्यावर होते, तेव्हाही तुमच्यात पॅन्थर आम्ही पाहिलेला आहे। पॅन्थर कभी मरते नाही, पॅन्थर कभी मरते नाही। त्यांच्यातला तो पॅन्थर आता तर बंद मुक्त आहेत, आता येऊ द्या किती येतात, अशा पद्धतीनं पॅन्थर आता पुढे निघलेला आहे। पण हा पॅन्थर साधा सोपा नाही, हा पॅन्थर बुद्धिजीवी पॅन्थर आहे, हा पॅन्थर बुद्धिजीवी पॅन्थर आहे। आणि बुद्धिजीवी पॅन्थर इतर लोकांना बौद्धिक गुलामी करू देत नाहीत, आणि म्हणून अशा लोकांच्या संघटना असल्या पाहिजे आणि अशा पद्धतीनं संघटना काम केल्या पाहिजेत। आम्ही चर्चा करत असताना काही लोकांना आमच्या विचारतो, समाजात तीन प्रकारचे लोक असतात हे तुम्हाला माहीत आहे, एक नुसता टीका करणारा, येत काही खडकू नाही त्याला, आता एक नवीन संघटना आली आणि ही संघटना काय करेल, अरे तू बस ना बापू गुप्पा ना घरात, तू येऊ नको बाहेर, तुझ्या माहितीला येतो आम्ही हजारोच्या संख्येनं पण तू घरात बस। असा एक आहे, संघटनांची काय गरज आहे। दुसरा एक आहे, अरे कार्यक्रमाला संख्याच कमी होती रे, कार्यक्रम उशिराच सुरू झाला रे, अरे तुझं योगदान काय बाप्पा, त्याचं योगदान काहीच नाहीये। तिसरा एक माणूस आहे की तो कशाचीही पर्वा न करता समाजाच्या रक्षणासाठी पुढे येतोय, आणि अशाच संघटनेच्या माध्यमातून काम करणारे लोक
बाबा साहेबांच्या विरोधात वागणाऱ्या लोकांचे काळे तोंड आणखी काळे करतात. है का नाही? त्या अजय शंकरचं तोंड बघा किती काळं आहे. पण ह्या दोन भीम बहादुरांनी आणखी त्याला काळं करून टाकलं, है ना? काळ्यांना काळच करू आणि सज्जनांना डोक्यावर घेऊ हा आमचा धम्मही आम्हाला शिकवतो आणि आमच्या विचारसरणीतला प्रत्येक महापुरुष आम्हाला ती शिकवण देतो. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, आम्ही आमच्या संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेवढ्या जास्त तुमच्या संघटना असतील तेवढ्या जास्त तुमच्या समाजाचं संरक्षण कवच उभं राहील. समाजाचं संरक्षण कवच जर उभं करायचं असेल तर संघटनाशिवाय पर्याय नाही. काही फरक पडत नाही तुम्ही तुमचे आमदार किती आहेत, तुमचे खासदार किती आहेत, काही फरक पडत नाही. तुमचं जर संघटन मजबूत असेल तर लोक तुमच्यावर अन्याय अत्याचार करण्यासाठी हजार वेळेस विचार करतील. आणि म्हणून आमच्या संघटना मजबूत करण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न केला पाहिजे. तरुणांनी जास्तीत जास्त सहकार्य करून संघटनामध्ये प्रवेश घेतला पाहिजे आणि त्या संघटनांची ध्येय उद्दिष्ट आचरण करून आपल्या समाजाला बळकट बनवण्याचा वारंवार प्रयत्न केला पाहिजे. खऱ्या अर्थाने आजच्या काळातला हा उत्कर्षाचा मंत्र आहे आणि तो उत्कर्षाचा मंत्र आपण वारंवार समजून घेतला पाहिजे. आज या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये विशेष अतिथी आहेत किंवा ज्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे, समाजभूजन सत्कार सोहळा बी पॅन्थरच्या वतीने इथे आयोजित केलेला आहे. ते म्हणजे मनोज गरबडे, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते. अख्ख्या महाराष्ट्रानं मनोजचा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आनंदानं म्हटलं असेल मनातल्या मनात की माझा पोरगा सुद्धा मनोज सारखाच झाला पाहिजे. बरं, जे आमच्याच लोकांनी नाही त्यांच्याही लोकांनी म्हटलं पाहिजे. आणि मनोज हे गुलाम समाजामध्ये पैदा होत नाहीत, मनोज हे भटकलेल्या मानसिकतेमध्ये पैदा होत नाही, मनोज पैदा करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांचे विचार काम करतात. मनोज जशा पद्धतीनं आक्रमक आहे तशाच पद्धतीनं मनोजचं भाषण पण आहे. मनोजही पॅन्थर आहे. पॅन्थर कभी डरते नाही और पॅन्थर कभी मरते नाही. दुसरा जिगरपास आपला भीमसैनिक जो आहे माननीय सुभाष गायकवाड, भीमसैनिक आहेत ते मुंबईचे, त्यांना साथ देणारे माननीय सागर पगारे, भीमसैनिक मुंबई. तुम्हाला अगोदरच मी सांगितलं, ज्यांचे मन काळे असतात त्या नालायक लोकांचे विचारसुद्धा काळे असतात आणि ज्यांचे विचार काळे असतात ते इतरांनाच बदनाम करण्यासाठी मरेपर्यंत प्रयत्न करतात. अशा विचारसरणीला सुद्धा ठेचण्याचं काम अर्थात अजय शंकरला काळं फासण्याचं काम किंवा ठोकण्याचं काम. आमचे एक साहेब म्हणत होते गेम केला पण त्याला ठोकण्याचं काम हे या दोन जिगरबाज भीमसैनिकांनी केलेलं आहे. तर हा आमचा वैचारिक विजय आहे असं मी या ठिकाणी मानतो. आमच्यामध्ये एक आणखी तरुण तडफदार भीमसैनिक या ठिकाणी बसलेला आहे, हा आकाश जाधव. आकाश जाधव जरी सर्पमित्र असले तरी मनुवाद्याचे ते कट्टर शत्रू आहेत. सर्पमित्र आहेत, विषासोबत कसं खेळायचं त्यांना चांगलं माहिती आहे आणि विषवाली जुबान भी बाहर कैसे निकालनी है वो भी तंत्र उनको मालूम है. तर अशा पद्धतीनं सगळे लढवय्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या तीनही लोकांचा आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत. खरं तर औरंगाबादच्या बाबतीमध्ये मला एक खूप चांगलं याचं वाटतं की मी कोणत्याही कार्यक्रमात गेलो तरी त्या कार्यक्रमामध्ये सामाजिक धार्मिक शैक्षणिक क्षेत्रातले लोक असतात.
आता इथे असलेले सामाजिक लोक आहेत, धार्मिक लोक आहेत, शैक्षणिक लोक आहेत, सगळ्या फील्डमधले लोक येऊन ऐकतात, विशेषतः दुसऱ्या संघटनांचे अध्यक्ष असलेले लोक सुद्धा येऊन ऐकतात, तर ही आमची एकता आहे असं मला वाटते। शेवटी मी जाता जाता या सर्व तरुण भीमसैनिकांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि शेवटचा एक मुद्दा आपल्याशी बोलून मी माझं या ठिकाणी भाषणच म्हणतो, मी याला प्रवचन म्हणत नाही मी भाषणाचा समारोप करतो। शेवटचा मुद्दा माझा असा आहे बंधू आणि भगिनींनो, त्या संघटना ज्या आमच्या विरोधात काम करतात त्या संघटनेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला महिन्याचं एक ठरलेलं पाकिट असते। एक शब्द तुम्ही ऐकला असेल, बऱ्याच संघटनेमध्ये आम्ही ऐकतो की हा कार्यकर्ता आमचा फुल टाइमर आहे, फुल टाइमर हा शब्द ऐकला असेल। आता हा फुल टाइमर जो शब्द आलेला आहे या शब्दाचा उद्गाताच आमचा बुद्ध आहे। सर्व काही सोडून समाजासाठी काम करणारा म्हणजे फुल टाइमर, त्या चोरट्यांनी हा आमचा शब्द चोरला, अख्खाच्या अख्खा बुद्धच चोरला, तर तत्वज्ञान चोरायला काय लागतं। त्यांनी हा आमचा शब्द चोरला आणि तिकडे जाऊन त्यांनी राबवला, कारण आमचं आम्हाला राबवता येईना ना, तिकडे एक फुल टाइमर म्हणून शब्द चालतो। महाराष्ट्रातला कार्यकर्ता त्यांचा गोव्यामध्ये काम करतो, सहा सहा वर्ष घरी येत नाही, ती संघटना त्या सर्व लोकांची जबाबदारी घेते, त्याच्या घरच्या श्रीमंत लोक आहेत, चोऱ्या करण्यामध्ये एक नंबर आहेत, त्याच्यामुळे पैशाची काही त्यांच्याकडे कमी नाही आहे, पण आपण बिचारे गरीब आहोत, दुबळे आहोत, तरी संघर्षातून पुढे येऊ लागलोत। ते लोक त्यांच्या समाजामध्ये काम करणाऱ्या लोकांना काही कमी पडू देत नाहीत। आम्ही सुद्धा आमच्या समाजाच्या उत्कर्षासाठी कामाला लागलेल्या लोकांसाठी काही कमी पडू देऊ नये, ही आमची नैतिक जबाबदारी आहे। बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे आम्हा सगळ्यांकडे सर्वच काही आहे, काय नाही तुमच्याकडे, सर्वच काही आहे। ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा द्या, ज्याच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ द्या, ज्याच्याकडे सामर्थ्य आहे त्यांनी सामर्थ्य द्या, ज्याच्याकडे संख्या आहे त्यांनी संख्या द्या, आणि काहीच जर देता येत नसेल ना तर बिचाऱ्यांनो जरा गप्प बसा। तरुण लोक पुढे आलेले आहेत, नवीन बुद्धिमान लोक पुढे आलेले आहेत, त्यांना जरा पुढे जाऊ द्या, कारण समाजाचं संरक्षण करणे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस राब राब राबून लिहिलेल्या संविधानाचं रक्षण करणे हे त्यांचं ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, त्यांना कामं करू द्या। इथे उपस्थित आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, या तीन जिगरबाज भीम योद्ध्यांसाठी, सैनिकांसाठी एक 4 ओळी म्हणतो आणि नंतर मी माझ्या भाषणाला संपवतो। ना हिरो की तलाश है आमच्या सगळ्या समाजाला, बाबासाहेबाच्या पुण्याईनं मजबूत पैसा आहे आमच्याकडे, कोणी म्हणत नाही भिकारी आहे म्हणून, काय नाही भिकारी भिकारी, लय पैसा आहे तुमच्याकडे, मला माहित आहे कुठं कुठं दाबून ठेवलेला आहे। ना हिरो की तलाश है, ना सोने की आरजू है, समाज को बचाने के लिए घर से अपना सब कुछ छोड़ के निकले, ऐसे भीम सैनिकों की मुझे तलाश है। पुन्हा एकदा मी आपणास सांगतो की मी काय प्रवचन केलं नाही, मी भाषण केलं आणि समाजाला बदलण्यासाठी व्यक्तिगत माझं मन असं आहे की प्रवचनासोबत भाषणाचीही गरज आहे। तुम्ही विचार करा, एक विचार करा, काय होतो त्या योगीजवळ, त्याचे जुने पुराणे व्हिडिओ बघा, त्याला बोलायची अक्कल नाही, एवढूस काढत, पण आता भारतातल्या सगळ्यात मोठ्या लोकसंख्या असलेल्या राज्याचा मुख्यमंत्री आहे, हे लक्षात ठेवा, ते कामाला लागलेले आहेत, त्यांच्या सगळ्या तयाऱ्या झालेल्या आहेत, येणाऱ्या काळात महाराष्ट्राला सुद्धा
असा एक महंत बुवा ते मुख्यमंत्री म्हणून निवडतील। आमच्या भूमिका तपासून घ्या। आम्हाला दोन काम करायचे आहेत, आम्हाला वाचवण्यासाठी आणि भारताला वाचवण्यासाठी। नंबर एक, या भारताचं संविधान मजबूत करावं लागेल, संविधानाला टिकवावं लागेल। आणि नंबर दोन, या भारताच्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला आम्हाला विरोध नाही हो, नेस्तनाबूद करावं लागेल, जाळून टाकावं लागेल, खाक करावं लागेल। तुम्ही किती भाषण ठोका, तुम्ही किती चांगलं बोला, किती पेटवा, किती चेतवा, जोपर्यंत त्यांच्याकडे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे तोपर्यंत काही आम्ही करू शकत नाही। कारण तुम्ही कोणाचंही बटन दाबा, टिकली मोदीच्याच कपाळावर जाऊन लागते, हे समजून घ्या आणि यासाठी काम करा असं मला म्हणायचं आहे। माझ्या बोलण्यात जर कोणाचं थोडंसं मन दुखावलं असेल तर मी माफी काय मागत नाही। नाही माफी का मागत नाही याचा अर्थ आहे ना, कारण मी पण बुद्धाचाच पॅंथर आहे। आपल्या सर्वांनी खूप वेळातला वेळ काढून या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात, कार्यक्रमाला प्रतिसाद दिला। कार्यक्रमामध्ये लोक किती आहेत याला काही महत्व नाही, काही महत्व नाही। बुद्धांनी 5 लोकांपासून सुरुवात केली ना, आता जिथे जाल तिथे बुद्ध धम्म तुम्हाला दिसतो। मला असं वाटते की हे बसलेले सगळे पॅंथर आहेत आणि ऐकणारे पण पॅंथर आहेत, आणि एक पॅंथर काय करू शकतो हे आम्ही 1000 वेळेस अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे। आणि म्हणून अशा संघटना 1000 नाही लाखो उत्पन्न होऊ द्या, त्या साऱ्या संघटनांना मदत करा, सोबत सोबत बी पॅंथरच्या पाठीची मजबूतपणे उभा राहा। कारण बी पॅंथर यांचे ध्येय आणि उद्दिष्टे मला जरी माहीत नसले तरी 100% सांगतो, ॲडव्होकेट अनिल कुमार बस्तेंवर आमचा 100% विश्वास आहे। ते समाजाच्या उत्कर्षातच काम करतील। त्या सर्व संघटनेला खूप खूप शुभेच्छा देतो, मंगल मैत्री देतो। आणि भाषण संपवत असताना फक्त एवढंच सांगतो, सर मला आवर्जून बोलवत जा, माझ्या आवडीचं काम आहे सर हे। तर आपल्या सर्वांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि आपणही तशा पद्धतीनं काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो। जाता जाता सर्वांना मैत्रीचा सस्नेह क्रांतिकारी जय भीम करतो। आणि म्हणून यानंतर मी या ठिकाणी पुण्यावरून आलेले आदरणीय मिलिंद केदारे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं। मिलिंद केदारे सर आणि समोर बसलेल्या मायबापांना, खरं तर ह्याच्यानंतर आमचे मित्र जगदीश ओहळ सर आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करणार आहेत, आणि आमच्या बस्ते सरांनी सांगितलं की थोडक्यात बोलायचं आहे। थोडक्यात बोलायचं म्हटलं की थोडी अडचण होती, म्हणून मी थोडंसं कवितेच्या माध्यमातून बोलतो। मनोज गरबडे सरांनी तर कृतीतनं क्रांती करून दाखवलेली आहे, त्याच शाहीवर एक कविता केलेली आहे, ती कविता सादर करतो। वाचाळ तोंड, वाचाळ तोंड शाही फासत निषेध करतो, वाचाळ तोंड शाही फासत निषेध करतो, मी सर्व ते नियम, मी सर्व ते नियम पाळत निषेध करतो। कलमे कुणास माहीत, आता गरबडे सरांनाच माहिती असतील कुठले कुठले कलम लावले त्यांच्यावर। कलमे कुणास माहीत भलतीच लादली ती, कलमे कुणास माहीत भलतीच लादली ती, मी का कधी कुणाला जाळत निषेध करतो। सूर्यास डाग आमच्या, सूर्यास डाग आमच्या खपवून घेत नाही, सूर्यास डाग आमच्या खपवून घेत नाही, मी खाज त्या भल्यांची, मी खाज त्या भल्यांची मिटवत निषेध करतो।
विश्वास फक्त मजला माझ्याच सैनिकावर, विश्वास फक्त मजला माझ्याच सैनिकावर, युद्धास बळ तयांना मागत निषेध करतो, शोधून दे पुरावे, शोधून दे पुरावे, पुरावे म्हणजे जे चंद्रकांत पाटलांनी वक्तव्य केलं की भीक मागून शाळा वगैरे काय चालू केलं, शोधून दे पुरावे नाहीतर भिक्षेस सिद्ध करतो, अथवा मी उरावर नाचत निषेध करतो, अथवा मी उरावर नाचत निषेध करतो। जय भीम। यानंतर मी आदरणीय विनोद बागडे सरांना विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं। सुभाषजी और पगारे साहब और जिन्होंने ये कार्यक्रम की नींव रखी है, हमारे साथी एडवोकेट अनिल कुमार बस्तीजी, अनिलचा अर्थच होतो वादळ वाऱ्यात। आणि बी पॅंथर जेव्हा बंतीजीने सांगितलं भिक्खू संघ, मी जेव्हा मला लेटर आलं बी पॅंथरचा अर्थ लावता लावता मला वेळच लागला। बी म्हणजे बहुजन घ्यायचं का, बी म्हणजे बाबासाहेब घ्यायचं का, बी म्हणजे बुद्धिस्ट घ्यायचं का, प्रश्न मलाच विचारत होतं की बी म्हणजे काय। आता खरंच एका ॲडव्होकेट साहेबांचं अभ्यास डोकं किती चालते हे तुम्हाला ठरवायचं की बी फॉर काय, म्हणजे बहुजनांचे पॅंथर आहेत, बुद्धिस्टांचे पॅंथर आहेत की बाबासाहेबांचे पॅंथर आहेत। आणि खरंच याला सर्वाला एका धाग्यात जर गुंतवलं त्याचं नावच आहे आद्य प्रवर्तक गणराज्यांचे लोकशाहीचे जनक तथागत भगवान गौतम बुद्ध। बहुजन म्हटलं तरी सिद्धार्थ गौतमाकडे जाते, बुद्धिष्ट म्हटलं तरी त्यांच्याचकडे जाते, आणि बाबासाहेबांचे गुरु म्हणजे त्यांच्याचकडे जाते। एक वेळा अनिल बस्ते सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या खरंच, म्हणजे ज्याला आपण बुद्धी म्हणतो की नाही, आमच्याकडे काय आहे होत, म्हणजे मी जवळजवळ पूर्ण भारतामध्ये 3000 गावांना व्हिजिट केलीत। आता 3000 गावांना जेव्हा व्हिजिट केली, 3 लाख किलोमीटरचा प्रवास केला, तेव्हा एकच गोष्ट लक्षात आली की आमच्याकडे जर काय असेल ते म्हणजे एज्युकेशन, आणि एज्युकेशन म्हणजे चेंज इन बिहेवियर, वर्तनात परिवर्तन। जेव्हा मनोज गडबडे सरांसोबत मी चर्चा करत होती की तुम्ही कृत्य कसं केलं, म्हणे बुद्धीनं केलं, म्हटलं ठीक आहे बुद्धी आहे म्हणूनच आम्ही करू शकतोय। त्याच्यानंतर मी पगारे साहेबांना आणि सकाळी भेटलोय, म्हटलं हे तुमच्या मनात नाही आलं होतं, दिसल्याबरोबर एकच विचार आला की याला ठोकायचं आहे बस, बाकी दुसरं काही। म्हणजे मन आणि बुद्धांनी जर सर्वात जास्त जर अभ्यास केला असेल तर तो मनावरती केला, आणि मनच हे सर्व घर कशाचं असेल तर विचाराचं घर आहे, आणि इथे बसलेले सर्वच लोक सुंदर आहे म्हणूनच हा कार्यक्रम एवढ्या सुंदरतेनं पार पडत आहे। मित्र हो, मी 5 मिनिट घेणार, 5 मिनिटाच्या वर तर 6वा मिनिट घेणार नाही। आता 6 मिनिट नागपूरहून त्याच्यासाठी आलेलं आहे कारण औरंगाबादचं नातं हे फार मोठं आहे, ज्यांचा मी या क्षेत्रामध्ये मीडियाच्या क्षेत्रामध्ये प्रवेश केला तो पहिलाच इंटरव्ह्यू अनिल कुमार बस्ते सरांचा होता, त्यापासूनच इंटरव्ह्यू घेणं शिकलो, आणि ज्या माझ्या मासिकाचं विमोचन या नागशन भवनात झालं इथूनच सुरुवात झाली मिशन ऑफिसरची, म्हणजे औरंगाबाद माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे। मित्र हो, एक फार महत्त्वाची गोष्ट आहे की या संघटनेची आवश्यकता काय, फक्त एकच विनंती आहे सर्वांना, एकच विनंती आहे, ते तुम्ही मला माझी विनंती मान्य करायची आहे। ती विनंती अशीच की धम्म हा सुंदर आहे, मी धम्मावरती बोलणार आहोत, आणि धम्मामुळेच क्रांती झालेली आहे, आणि या क्रांतीमुळेच बाबासाहेब घडलेले आहेत। अतिशय छान बंतीजीचं भाषण ऐकलं, अतिशय छान ज्यांनी संचालन केलं तेही अतिशय छान आहेत, आणि ज्यांनी लोकमतचे पत्रकार त्यांनी छान भाषण केलं, प्रत्येकांनी भाषण छानच केलं। आता ते छान आहे म्हणून तुम्ही काय आहेत, अरे त्यांचे विचार सुंदर आहे म्हणून तुमचे विचार कसे आहेत सुंदर आहे, यांचे विचार सुंदर आहे म्हणून पूर्ण स्टेज कसं आहे, आणि तुम्ही सर्व लोक काय आहेत सुंदर आहे, ही गोष्ट पहिले शिका। आम्ही काय म्हणतो, तो चांगला नाही म्हणून काम चांगलं झालं, अरे ही गोष्ट शिका, धम्माची फार महत्वाची गोष्ट आहे।
सांबार समाज व्यवस्थित नाही, मातंग समाज व्यवस्थित नाही, बौद्ध समाज व्यवस्थित नाही, तो आमचा माणूस व्यवस्थित नाही, तो हे नाही, चुकीचं आहे. अरे मी सुंदर आहेत म्हणून ते सुंदर आहेत. आज आम्हाला सर्वांची गरज आहे आणि हेच बाबासाहेबांनी पहिल्याच वाक्यात दिलेलं आहे. आम्ही भारताचे लोक. पहा किती त्या माणसाचं डोकं असेल. त्यांनी म्हटलं काय की हे संविधान बरेचसे लोक दलितांचे कैवारी, शोषितांचे कैवारी. अरे तो पूर्ण जगाचा कैवारी होतात. आता मी एक स्पर्धा घेतो फार मोठी, कारण सरांच्या हस्ते विमोचन करायचं. भारतीय संविधान सम्यक ज्ञानवृत्ती स्पर्धा, भारतीय संविधान प्रचार प्रसार समिती. पूर्ण भारतात फिरून राहिलो याच्यासाठी एकच काम. लोक म्हणतात भारतीय संविधान बदलणार आहे आणि ते बदलून राहिलं नाही साहेब. आम्ही फक्त ऐकून राहिलो, आम्ही कुठे कधीतरी कमी पडून राहिलाय म्हणून ते आमच्यावर हावी होऊन राहिलेले. कारण बऱ्याच वेळा सांगतोय का रे बाबा तू संविधानाने मानतो, तर म्हणते हो. आर्टिकल 14 इक्वॅलिटी बिफोर इक्वॅलिटी म्हणते येस. म्हणतो एकच उत्तर देतो त्यांच्याकडे, एक छानच सुंदर उत्तर देतो. म्हटलं इक्वॅलिटी मानतो, बिफोर इक्वॅलिटी मानतो, समानता मानतो, संघराज्य मानतोय. इथे समानता मानणारे किती लोक आहे? हात वर करा बरं. समानता मानणारे एक नाही, हात वर करा म्हणजे मोजाले बरोबर. एक दोन तीन पक्क. आता तुम्ही ऍडव्होकेट साहेब आहे, तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. वा उत्तर फार छान आहे, कारण तुम्ही ऍडव्होकेट साहेब आहे. माझी बायको जेव्हा दुसऱ्याच्या गाडीवर जाते तेव्हा माझा चेहरा कसा होतो? पहिला प्रश्न. आणि मी बायकोच्या दुसऱ्या बायकोच्या गाडीवर बसतो तेव्हा माझा चेहरा कसा होतो? दोन प्रश्न आहे साहेब. मग उत्तर आहे तू कोणाच्या गाडीवर गेली, का गेली, कशासाठी गेली. आणि मी बसलो तर सुंदर बसतोय. म्हणजेच आजही स्वतः मी बुद्धाने सांगितलं अत्तदीप भव स्वयंप्रकाशित व्हा. जेव्हा बायको आपली चार लोकांसमोर, माझी बायको माझी मजा खूप चांगली येते कारण मी संविधान सांगतो. एक वेळ अशी झाली ती, मिस्टर बागडे या लोकांसाठी पाणी घेऊन या, म्हणजे मी असा पाहून राहिलो होते की सोडूच नका की तुझे तो अभी देख लूंगा. का? समानता. कारण अजूनही आमच्या मधला तो मेल गेलेला नाही. अगोदर आम्हाला समानतावादी व्हावं लागेल, अगोदर यांना एक कप चाय आम्हाला द्यावं लागेल करू, त्या दिवशी खरी समानता होईल. नाही तर समानता नाहीये सर. कारण संविधान त्याच वेळेस होईल की ज्या दिवशी स्त्रियांना आम्ही तो सन्मान घरातून प्राप्त होईल. आणि जोपर्यंत तो सन्मान घरातून प्राप्त होणार नाही तोपर्यंत मला वाटते की बुद्धांचे आणि बाबासाहेबांचे विचार घरोघरी पोहोचणार नाहीत. म्हणून एकच आहे बाबा, काहीच नाही करायचं, सर्वांना एकत्र घेऊन काम करण्याचं साधन. आता बाबासाहेब असला तर निळा दुपट्टा, मातंग समाजाचा कार्यक्रम असला तर गुलाबी दुपट्टा, पिवळा, सॉरी हो पिवळा, पिवळा दुपट्टा. आता जो तो येईन तो दुपट्ट्यावरच घेते, मग ओळखायचं कसं काय पिवळा आहे, निळा आहे, लाल. आणि मग त्याच्यासाठी आम्हाला माहित आहे जेव्हा श्रीलंकेला समिती बसली की पंचशील पाचही दुपट्टे एका ज्याच्यात गुंतले तो म्हणजे बौद्ध धम्मात. हे दुपट्टे आता सोडा, तो पंचशील फार महत्वाचा आहे सर. आणि म्हणून या पंचशिलाला या धम्माला जर खरी गरज असेल, कारण पॅन्थर जेव्हा शिकार करतो ना, बुद्धांनी ते फार फार महत्वाचं सांगितलंय. म्हणजे जेव्हा मला ते पॅन्थर जितलं दिसलं आणि म्हटलं मी जितलो काय, तर म्हटलं अनिल कुमार बस्ते साहेबांनी खरी लढाई सुरुवात केली पॅन्थर, कारण इकडून पॅन्थरची सुरुवातच तुमच्या औरंगाबाद जिल्ह्यातून सुरुवात झाली. आणि ती परत रिचेंजेस करण्याचं म्हणजे रिमोटिवेट करण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते अनिल कुमार. मी विकेंद्रीकरण करतो, नावावर जात नाही. नाही तर मग घ्या नाव न करा सत्कार, त्या नावाचा माणूस मी नाही. तुम्ही जे काम करता त्याचं महत्व त्याला दिलंच पाहिजे. आता मी एक बुद्ध धम्म आणि भारतीय संविधान दोघांमधलं साम्य साधता साधता माझं पुस्तक झालं फक्त 88 पेजचं. पूर्ण कलम म्हणजे बुद्धाच्या एका ग्रंथापासून तर शेवटच्या संघराज्यापासून सुरुवात केली तर शेवटच्या ह्याच्यापर्यंत. आपण म्हणतो की नाही आयर्लंड कडून घेतलं, अमेरिकेकडून घेतलं, इंग्लंडकडून घेतलं, सगळ्यांकडून ग्रंथ आम्ही घेतलं की बाबा साहेबांनी जे भारतीय संविधान लिहिले हे कशाचं गोठोडं आहे म्हणते, उधारीचं गोठोडं आहे असं टीकाकर लोक म्हणतात. मग संघराज्य हा शब्द पहिल्याच पानावर जर कुठचा असेल तर कोण्या धम्मातला आहे?
मग ऑल क्रेडिट गोज टू द बुद्धिस्ट कल्चर्स. आणि म्हणून जे बुद्ध धम्मात ताकद आहे ना साहेब, आणि सगळे लोकांना विनंती करतो की एक वेळा बुद्ध धम्माचा अभ्यास चांगला करा, दुपट्ट्यावर जाऊ नका. सत्कार करायचा असेल तर त्या कामाचा सत्कार करा, सत्कार करायचा असेल तर त्या विचाराचा सत्कार करा. आणि म्हणून आता वेळ आलेली आहे ती की आता आपल्याला सर्वांना 2024 साठी कामाला लागावं लागेल. एकच मिनिट राहिली सरांनी घडी पाहिली, 5 झाले, 6 मिनिट सुरू आहे. आता ती गोष्ट आली की 2024 मध्ये पहा आर्टिकल पहिलं भारत घेतला, आम्हाला तुमचं काही मत नाहीये. काही काही लोकांच्या ना त्या आय फॉर इंडिया, एन फॉर नेशन, डी फॉर डिक्लिअर, आय फॉर इन, जी फॉर ऑगस्ट बाबासाहेबांनी कुठे लिहिलं म्हटलं मला दिसलंच नाही, अजून मी पाहिलंच नाही. कारण जर 31 डिसेंबर 1600 मध्ये ईस्ट इंडिया नावाची कंपनी आली भारतामध्ये, इतिहास फार महत्वाचा आहे, या इतिहासाला पुनरावृत्ती देणे फार गरजेचं आहे. म्हणजे काय, मग एकाने म्हटलं का रे बा दाखवतो बाबासाहेबांनी कुठे लिहिलं काय लिहिलं, कारण मी भारतीय संविधानाचा थोडासा अभ्यासक आहोत. अभ्यासक म्हणजे कसा, आपण म्हणतो झिरो आपण सुरुवात कुठून करतोय, अरे सुरुवात कुठून करतोय चुकीचं आहे तुमचं साहेब, झिरो पासून सुरुवात नाही. झिरो म्हणजे इक्वॅलिटीचं साईन आहे, इकडे गेलं तर प्लस आहे आणि इकडे गेलं तर मायनस आहे, समानतेचं चिन्ह आहे झिरो. मी -10 पासून आता -5 वर आलो, अजून झिरो पर्यंत यायचंच आहोत. आणि म्हणून कधी झिरो पासून सुरुवात नको करा, मायनस पासून सुरुवात करा, कारण झिरोचा सिद्धांत हा नालंदा विद्यापीठून लागलेला आहे, त्याचाही माझ्याकडे पुरावा आहे. आणि म्हणून सर्वांना विनंती करतोय की आता लक्ष आपलं 2024 पाहिजे, आणि 2024 मध्ये जर आपण लक्ष दिलं नाही तर याच्यानंतर ॲडव्होकेट बनणार नाही, याच्यानंतर डॉक्टर बनणार नाही, याच्यानंतर इंजिनियर बनणार नाही. कारण एका डॉक्टराची फी 1 कोटी, किती विकलं तरी 1 कोटी जमणार नाही. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो जवाई कसे पाहिजे तुम्हाला सर्वांना, IAS पाहिजे, IPS पाहिजे, कारण माझे 244 अधिकारी आहे म्हणून सांगतो. जवाई कसा IAS, मुलगा कसा मुलगी पाहिजे IPS, आणि पोरं कुठं पाहिजेत गव्हर्नमेंटच्या शाळेत अजिबात पाहिजे नाही, पोतारला पाहिजेत. आणि त्याच्यासाठी तर सर्वात जास्त जर जबाबदार असेल तर माझ्या आई बहिणी आहेत, तुम्ही नाही आहे. मुलगा कुठे टाकला, नाही भवन्सला टाकला, मुलगा कुठे टाकला पोतदारला टाकला. आता मी UPSCला ज्योग्राफी शिकवतो, माझा ऑप्शनल सब्जेक्ट आहे ज्योग्राफी. एक विद्यार्थिनी आली काल माझ्याकडे नवोदयची परवाच्या दिवशी, हॉस्टेल चालवतो गरीब मुलींचं, म्हटलं बेटा तू UPSCचं प्रिपरेशन करतो का, म्हणे हो. म्हटलं डिफरन्स बिटवीन सोलर इक्लिप्स अँड लुनार इक्लिप्स, सर म्हणे आता मराठीत सांगता का, म्हणजे काय होईल. म्हटलं जमलं आता यार, इकडे भवन्स आहे इकडे पोतदार आहे, माझा मुलगा झडपीच्या शाळेत आहे, 7वीत आहे, मराठीत शिकते पण हुशार आहे. साहेब जर गव्हर्नमेंटच्या खरं बाबासाहेबाचं संविधान वाचवायचं असेल, Article 21C वर काम करायचं असेल, तर गव्हर्नमेंटच्या शाळा वाचवणं ही काळाची काय आहे गरज आहे, नाही तर याच्यानंतर तुम्ही शिक्षण घेऊ शकणार नाही. तेव्हा समजलं जेव्हा महाराष्ट्र इलेक्ट्रिक सिटीज बोर्डचं उदाहरण कंपनीत गेलं, पहिले 3 महिन्याचं बिल होतं, आता 1 महिन्यावर आलं, आता 1 महिन्याचं नाही पहिलेच बिल भरा लागल, याले म्हणते प्रायव्हेटलायझेशन. आणि बाबासाहेबांनी त्यालेच विरोध केला होता प्रायव्हेटलायझेशन, खरंच केला होता. आणि म्हणून तुम्ही विरोध करा, गाडीनं जा ST जा, ते मागा त्याला, आता अर्धी तिकीट झाली, नाही तर जर तुम्ही ट्रॅव्हल्सनं गेलं तर त्याचंही पूर्ण खाजगीकरण होईल. म्हणजे येणारा काळ लढायचं असेल तर या गोष्टीवरती लढा. आणि बी पॅंथर संघटना, त्याचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून, बी पॅंथर संघटनेचा कार्यकर्ता म्हणून सांगतो, ज्याला जसा जसा अर्थ घ्यायचा आहे त्यांनी तसा तसा करा. माय जसा वाक शिकार करते पाय काय करते तो मागं टाकते, तसाच मनोज भाऊनी एक पाय मागं टाकत उजव्या हाताने त्या माणसाला गेम नाही केला, गेम नाही तर बरेच गेम नाही केला, नाही तर बरं जो म्हणतो. आता एक उदाहरण जाता जाता ती सांगतो, साहेब आम्ही समतावादी लोक आहे, परत एकदा सांगतो समतावाद विरुद्ध विषमतावाद. बरेचसे लोक म्हणते भीमा कोरेगावला 538
महाराजांनी त्यांना कापलं, आम्ही कापणारे लोक नाही, आम्ही मारणारे लोक नाही, आम्ही समतावादी लोक आहे. ज्या ज्या दिवशी आमच्या अधिकाराचं हनन होईल त्या त्या दिवशी आम्ही त्याला आमच्या समतावादी अधिकाऱ्यासाठी काय करू, त्यांच्यासोबत लढू, आणि ही लढाई वर्षानुवर्ष सुरू राहील. मारणारे कापणारे लोक आम्ही नाही. ज्या दिवशी आमचा अधिकार नाही घेतला तो अधिकार मारण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत लढाई करू आणि ती नेहमी लढाई करत राहू. एवढं बोलतो, इथेच थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा औरंगाबादचा आवाज नाही आहे खरं सांगतो. असं भुकी जे आम्ही तर रात्रभर प्रवास केला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा आणि तुमचाही विजय असो, कारण तुमचा विजय फार महत्वाचा. एवढं बोलतो थांबतो. जय भीम जय भारत. आणि यानंतर या ठिकाणी ज्यांनी काही महिन्यापूर्वी गेल्या वर्षी मिलिंद महाविद्यालयाच्या परिसरामध्ये असंख्य आपल्या समाज बांधवाला धम्माची दीक्षा देण्यासाठी धम्माच्या वाटेवर आणलं आणि तथागतांच्या शांतीचा संदेश त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचवला, अशा आदरणीय सन्माननीय श्रावण गायकवाड सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. अखिल विश्वाला शांततेचे संदेश देणारे महाकाळून एक विश्वशांतीदूत तथागत गौतम बुद्ध, तुमच्या आमच्या सर्वांचे मुक्तिदाते, या देशाचेच नव्हे तर या जगाचे बाप, ज्यांनी तुम्हाला आणि मला माणूस बनवण्याचं काम केलं ते माझ्या बापाचे बाप परमपूज्य ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करतो. ज्या ज्या महामानवानी या देशामध्ये नव्हे जगामध्ये मानवतावादाचा समतावाद रुजवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा सर्व मानवतावादी समतावादी महापुरुषांना अभिवादन. आजच्या या बी पॅन्थरच्या निर्धार परिषदेच्या अध्यक्षस्थानी असलेले आमचे सहकारी प्रशासनातले एक अधिकारी ॲडव्होकेट अनिल कुमार बस्ते साहेब, या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले जगदीश ओहर, प्रमुख उपस्थिती ज्यांची आहे खालिद अहमद ॲडव्होकेट एस आर बोधडे साहेब, आणि ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत ते खऱ्या अर्थाने भीम पॅन्थर मनोज गरबडे, सुभाष गायकवाड, सागर पगारे, आणि ज्यांचा आत्ता या ठिकाणी सर्पमित्र म्हणून ज्याचा उल्लेख केला ते सापाचं विष विष काढत असताना या मनुवाद्याच्या जिबीमधूनही विष काढण्याचं काम करतात ते आकाश जाधव, आणि या ठिकाणी ज्यांनी सूत्रसंचालन केलं आणि पॅन्थरच्या आवाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रस्तावित केलं असं ज्ञानेश्वर खंदारे, विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, या ठिकाणी अनिल कुमार बस्ते साहेबाचा पॅन्थर आजही जिवंत आहे, अधिकारी असतानाही जिवंत होता, आणि जे इथं आरटीओ म्हणून काम करत असताना जोरांना जयभीम करणारा जर कोणी पॅन्थर असेल तर अनिल कुमार बस्ते त्या ठिकाणी होते, कारण आपले अधिकारी काही गडबड आहे का भैया, चहा नको वाटू, कारण चहाना नाश्त्यानंच आपली वाट लावली. आता आपली भाकरीची लढाई नाही भैया, स्वाभिमानाची लढाई, आणि ही निर्धार परिषद जी आहे ना बाबासाहेबाच्या विचारावर चालण्यासाठी आज आपल्याला निर्धार करायचा आहे, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर बस्ते साहेब तुम्ही चालत आहात, कारण मी तुमच्यातला अधिकारी बघितला की ज्या ज्या वेळेस आपले अधिकारी पाहिले जय भीम केले की निश्चित मान हलवणारे आहेत,
पण तुम्ही त्या खुर्चीवर बसून मोठ्यांना जयबीन करणारा मी तो अधिकारी पाहिला, तो तुमच्यातला पॅन्सर पाहिला. म्हणून या ठिकाणी आपल्याला बाबासाहेबांच्या विचारावर चालणारी निर्धार करायचा आहे. या ठिकाणी तो करायचा आहे बी पॅन्थरचा. बऱ्याच जणांनी बी पॅन्थरचा बऱ्याच जणांनी उल्लेख केला, परंतु मला माहित आहे बी पॅन्थर काय आहे, तुम्हालाही माहित आहे त्याची स्थापना मागण्या करण्या मागच कोणी बिक्कू पॅन्थर सांगितलं, कोणी बहुजन पॅन्थर सांगितलं, अजून कोणी काय पॅन्थर सांगितलं, पण मला माहित आहे तुम्ही जो तो काळा चित्ता इथं लावलेला आहे ना, अमेरिकेमध्ये 1964 काळ्या लोकांनी गोऱ्या लोकांच्या विरोधात ब्लॅक पॅन्थरची स्थापना केली, म्हणून या ठिकाणी ब्लॅक पॅन्थर तुम्ही टाकलेला आहे. उगा आखलीचे तारे तोडायचं काम आहे तुम्ही वैचारिक लावलेलं आहे, नसतं तर तो काळा पुआ काळा चित्ता इथं तुम्ही ठेवला नसता. म्हणून हे ब्लॅक पॅन्थर आहे. तुम्ही आजपासून क्लिअरपणे बी पॅन्थर लिहा, पॅन्थर पिऊन लका आणि त्याचा रंग रक्ताचा लिहा. खाली तुम्ही निर्धार बाबा तुमच्या संघटनेचं काही करा, पण रक्तातून क्रांती केलेली पहिल्यांदा ब्लॅक पॅन्थर. नंतर या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये जर क्रांती केली असेल तर दलित पॅन्थरच्या माध्यमातून झालेली आहे मित्र, आणि त्या दलित पॅन्थरची नोंद जगाने घेतलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी दलितावर हल्ले होत होते त्या त्या ठिकाणी प्रति हल्ले करायचं काम या दलित पॅन्थरने केलेलं आहे, आणि जातीवाद्याची छड्डी पिवळं करण्याचं काम त्या काळातल्या दलित पॅन्थरने केलेलं आहे. म्हणून त्या काळातला 1979 मी पॅन्थर आहे मित्र. रस्त्यावरची लढाई करणारा पेपरामध्ये नाव आणणारा कार्यकर्ता नाही आहे. आजही माझ्या नामांतराच्या काळामध्ये माझ्यावर 22 खटले दाखल झाले होते. ताडामध्ये जाण्याची वेळ आली होती, परंतु अधिकाऱ्यांनी कोणी मदत केली, समाजाचा दबाव होता म्हणून मी ताडामध्ये गेलो नाही. ही जर कोणाची मेहरबानी असेल तर ती आंबेडकरी समाजाची आणि बाबासाहेबांच्या विचाराची मेहरबानी आहे. म्हणून आज आपण माझा सत्कार करायला बोलवलं आणि वक्ताय म्हणून बोलवलं. तुम्ही एकटे नाही, या ठिकाणी आम्ही आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या माध्यमातून काम करतोय. बस्ते साहेब, नो लेफ्ट नो राईट, ओनली आंबेडकर आहे. बाबासाहेबांच्या विचाराला प्रमाण मानून जो जो माणूस काम करेल त्याला आम्ही आंबेडकरवादी समजतो. म्हणून बाबासाहेबांच्या विचारावर या ठिकाणी सांगितलं की ज्ञानेश्वर खंदारे पेपरात नाव आल्याना, कपाळाला टिळा लावल्याना, गळ्यात निळा रुमाल घातल्याना जय भीम आंबेडकरी वादी होत नसतो. बाबासाहेबांच्या विचाराचं अनुकरण जो जो करतो आणि त्या विचारावर मार्गक्रम करतो तो आंबेडकरवादी हे आम्ही समजतो. म्हणून या ठिकाणी नंगे को नंगा देखकर, नंगे को नंगा देखकर नंगा हो जाना ये गांधीवाद है. नंगे को नंगा देखकर नंगा हो जाना ये गांधीवाद है. अरे जो नंगे को नंगा देखकर उसे सूट बूट पर लाना ये आंबेडकरवाद है. दोस्तों क्रांति करना है या ठिकाणी आज भंतेजीने धम्म देशना द्यायची पाहिजे होती. तो भंतेजीनं पॅन्थरचा कार्यक्रम पाहिला, चिवर घातलेला भंतेजी पॅन्थर झाला. ही बाबासाहेबांची क्रांती आहे. म्हणून मित्र हो, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी, बाबासाहेबांच्या विचाराशी जो जो बेमानी करेल त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. आपण पाप पुण्य जरी मानत नसलो तरी म्हणून तुमच्यासाठी बस्ते साहेब, तुमच्यासाठी एक अखेला थक जाए तो मिलकर हात बढाना, मिलकर बोझ उठाना, साथी हात बढाना. ये पुराना पॅन्थर तुम्हारे साथ है, ये औरंगाबाद का चेहरा मोरा बदल देंगे. या मनुवादी का छोडो बहुत बातें कर रहे है. अरे आपली स्किलावळ निळा पट्टा घालण्याच्या ऐवजी कोणी गुलाबी पट्टा घालतं, कोणी कमळाचं घालतं, भगवाचं घालतं. दोष कोणाला द्यायचा आहे? इल्जाम किसको देऊ दोस्तो, इल्जाम किसको देऊ दोस्तो. अरे जलने वाले भी अपने थे और जलाने वाले भी अपने थे. इसलिए जो जो बेमान हुए हैं बाबा साहब के विचारों को, उनको बर्बाद करने का, उनको जलाने का काम अभी बी पॅन्थर के साथ आंबेडकरवादी संघर्ष समिति भी करेगी. सामाजिक परिवर्तना बरोबर राजकीय सत्ता खऱ्या अर्थानं आपल्याला राजकीय सत्तेकडे आपल्याला जायचं नाही आहे.
कारण सत्तेचं राजकारण हा कोण ज्याला करायचं त्याला करू द्या। आपल्याला सामाजिक प्रबोधन करायचं आहे, सामाजिक प्रबोधनाबरोबर सामाजिक परिवर्तन करायचं आहे। या ठिकाणी एका वक्त्यानं फार तळमळीनं सांगितलेलं आहे, कोणी निळा पट्टा घालतंय, कोणी पिवळा पट्टा घालतंय, कोणी असं तसं। या ठिकाणी आपण ट्रायंगलनं काम करतोय या औरंगाबादमध्ये। ज्या ज्या ठिकाणी आंबेडकरी समुदायावर अन्याय अत्याचार होत असेल त्या ठिकाणी धावून जाण्याचं काम आंबेडकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही करतोय, आणि त्या जातीवाद्यावर गुन्हा दाखल करून त्याला चितपट करण्याचं काम आम्ही करतोय। आमचा जर SP ला फोन केला तर SP आमची वाट पाहतोय। इतकी माया जर कोणाची असेल तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची। आपल्या जीवनातून बाबासाहेबाला दूर करा, आपण शून्य आहे। मनोज गरबडे साहेबांनी जे केलं त्याला तर खऱ्या अर्थानं मी क्रांतिकारी जय भीम करतो या ठिकाणी, कारण आकले ना, ताकदीना नाही केलं, आकले ना, बुद्धीना जाऊन पठ्यांना दिलशाही फेकून सगळी यंत्रणा घाबरली। आणि एवढंच नव्हे, जेव्हा जेलमध्ये अटक केली सगळा पुण्याचा समाज आंबेडकरी समाज रस्त्यावर आला आणि ते पोलीस असे हात जोडत होते, पावलं उद्या सोडतो ना, पावलं उद्या सोडतो। 307 जे कलम दाखल केलं होतं टेक्निकल, आंबेडकरी समाजाच्या दबावामुळे ते कलम मागे घेतलं, भावला दुसऱ्या दिवशी जमानत झाली। ही ताकद कुणाची असेल तर ही आंबेडकरवाद्याची आहे मित्र। आणि आंबेडकरी वाद्यांना कमी समजू नका। या ठिकाणी RSS भूत उभं केलं, ह्या संघटना झाल्या, त्या संघटना झाल्या। अरे या देशामधला जर आंबेडकरवादी एकत्र आला ना, आणि या देशातला मनुवादी जर कोणाला घाबरत असेल, RSS वाला जर कोणाला घाबरत असेल, तर मित्र फक्त आंबेडकरवाद्याला आहे ती ताकद आपल्यामध्ये आहे। लढणे की भी है जो चीज मांग के नहीं मिलती वो चीज छीन के लेने की भी ताकत ये आंबेडकरी वादियों में है, ये आंबेडकरी समाज में है। ये नंगा भुक्का समाज नहीं है, ये देखो कहीं बैठे है बहुत सूट बूट डाल के बैठे है, ये किसकी मेहरबानी? ये डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की मेहरबानी है। जो मांगने वाला समाज, देने वाला समाज बनाने की ताकत किसने तैयार की है? तो वो बाबा साहेब आंबेडकर ने की है दोस्तों। म्हणून मांगने वाले समाज में दलाल पैदा होते हैं और देने वाले समाज में अनिल कुमार बसते तुम्हारे जैसे शेर पैदा होते हैं। ये किमया जो है डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने की है। म्हणून आम्ही एकटे दुखते नाही, जेव्हा जेव्हा आपल्या आमच्या शक्तिस्थळावर हल्ले होतात तेव्हा तेव्हा प्रति हल्ले आंबेडकर वाद्याकडून केले जातात। या सरकारला नमवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे मित्र हो। म्हणून सामाजिक संघटन आपल्या सामाजिक प्रश्नासाठी राजकारणाला आपल्याला कोणाला या वेळेस BJP विरोधात मतदान करायचं आहे आणि BJP मध्ये समोर आपल्याच माणसं गळामध्ये भगवे घालून जात आहे। म्हणून मनोज भाई आम्ही ज्या काम करतोय आंबेडकरवादी संघर्ष समितीचं त्याच्यामध्ये BJP कार्यकर्ता आपला जरी असला, जातीचा जरी असला तर त्याला येऊ देत नाही, शिवसेनेमधल्याला येऊ देत नाही। आम्ही म्हणतो तुम्ही आंबेडकरवादी नाही, तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराशी बेमानी केलेली आहे, आपल्या स्वार्थासाठी केलेली आहे। म्हणून आपल्याला ही लढाई लढायची आहे। आपल्याला जातीचे आंबेडकरवादी नाही, जातीचे नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे आंबेडकरवादी तयार करायचे आहे। म्हणून आम्ही या ठिकाणी ट्रायंगलवर काम करतोय। मातंग समाजाला, चर्मकार समाजाला आणि बौद्ध समाजाला सोबत घेऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं सामाजिक परिवर्तनाचा लढा आम्ही उभा करतोय। म्हणून मातंगाचं पोरगा आम्हाला जय भीम करताय, चर्मकाराचं पोरगा आम्हाला जय भीम करताय। हे जर परिवर्तन असेल तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, कोणामुळे असेल तर। म्हणून मित्र हो, माझा सत्कार तुम्ही ठेवला की मी धम्म क्रांती केली, धम्म दीक्षा दिली, अरे ते तर माझं काम आहे। 45 वर्ष मी ह्या आंबेडकरी चळवळीत काम केलं, कोणी मला चांभार म्हटलं नाही, कारण चरित्र चारित्र आणि वर्तन मी जोपासलं। मला जातीचा कधीच असा अभिमान नव्हता, परंतु माझ्या समाजाला लागलेला जो कलंक होता की बाबासाहेबाला बेमान झालेली ही जात आहे, आणि तो कलंक पुसण्यासाठी, कारण 1952 बाबासाहेब आंबेडकर मुंबई मधून उभे राहिले आणि काजरोळकराला एक नारायण काजरोळकर बाबासाहेबाच्या विरोधात चर्मकार समाजाचा काँग्रेसने उभा केला आणि बाबासाहेब पडले। त्या चांभारांचा कलंक, त्या पाना राजभोत एका खासदारकी साठी काँग्रेस बरोबर गेले,
चिवतारे गुरुजी सुरे चिवतारे गुरुजीने तर बाबा साहेबाला आपल्या बायकोचे दागिने गहाण ठेवून मनी ऑर्डर केलेली आहे. हा चर्मकार समाज जेव्हाही बाबा साहेबासोबत होता आणि आजही बाबा साहेबासोबत आहे, परंतु तो समाज माझ्या जो कलंक माझ्या समाजाला लागला होता तो कलंक मी 14 ऑक्टोबर 2022 ला हजारो चर्मकार बांधवांना दीक्षा देऊन बुद्ध चलो बुद्ध क्यों चर्मकार धम्माच्या वाट्यावर आणि 2027 ला 1,00,000 चर्मकार बांधवांना दीक्षा देणार आहे. माझ्यातला बुद्धही जिवंत आहे आणि माझ्यातला बाबासाहेबही जिवंत आहे. बुद्धाची शांती माझ्याजवळ आहे आणि बाबासाहेबाच्या परिवर्तनाची क्रांती माझ्या समोर आहे. म्हणून त्या ठिकाणी ह्या पद्धतीनं आपण हे काम करतोय. बाबासाहेबाची अंत्यविधी ज्यावेळेस झाली ओळसात, कुणाला इतिहास माहीत नसेल मी सांगतो, नामदेव पवार म्हणून वडगाव जिल्हा कोल्हापूर यांनी बाबासाहेबाच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अंत्यविधीचं जे चित्रीकरण झालं ना, त्यांनी आपलं घर गहाण ठेवून त्या ठिकाणी चित्रीकरण केलं. तो चांभार समाजाचा माणूस होता, चांभार समाजाचा. या ठिकाणी आपण जाता जाता एवढंच म्हणेल आपल्याला या ठिकाणी जे जे आपण पहिले मूळ नागवंशी आहे, बौद्धच आहो, सगळेच बौद्ध आहो. आपण आता भाड्याच्या घरात राहत होतो, मी माझ्या स्वाभिमानानं माझा स्वाभिमान जाग झाला आणि माझं घर बुद्धाचं होतं, मी बुद्धाच्या घरी आलो. ज्याला ज्याला भाड्याच्या घरात राहायचं त्यांनी भाड्याच्या घरात राहावं, ज्याला ज्याला आपल्या घरात स्वतःच्या राहायचं त्यांनी बुद्धाच्या घरात यावं. म्हणून या ठिकाणी आणि आपल्याला जेव्हा सामाजिक क्रांतीचं सामाजिक परिवर्तन आणि जाती अंताची चळवळ जर नेस्त आपल्याला गतिमान करायची असेल तर आपल्याला भेटी आवाज नक्कीच करावं लागेल. आपली ताकद वाढायची असेल मला सांगा, मुस्लिम धर्मामध्ये ती जा त्यांच्यात नाही का जातपात, ख्रिश्चनमध्ये नाही का पंत आहे ना, पण ते आपलं एकाच पद्धतीनं लग्न करतात. म्हणून आपल्याला कोणाला हिनून चालणार, आपल्याला सोबत मातंग असेल त्याला मानसन्मानानं सोबत घ्यावं लागेल. सगळ्यांना कळतं, पण दुखणं कसं या मनुवादीच्या पिलावाळ्याने त्यांच्या डोक्यामध्ये वेगळं सांगितलेलं आहे की सवल्या सगळ्या सवलती बौद्धांनी घेतल्या. अरे बाबा सगळ्या घेतल्या तर ते शिकून सवरून मोठे झाले, अभ्यास केला, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही बाबासाहेब व्हा, पण तुम्ही इकडे तिकडे दुसरं आणू नका. तुमच्याही रक्तामध्ये बाबासाहेबाचाच अंश पाहिजे. तुम्ही बी जय भीम जोरात म्हणलं पाहिजे आणि ती सुरुवात आम्ही औरंगाबादमधून केलेली आहे. धम्म क्रांतीची चळवळ बाबासाहेबानंतर मातंग समाजाने या ठिकाणी केलेली आहे. सुकुमार कांबळे असेल, नरसिंगे असेल, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये चर्मकार समाजाला बौद्ध धम्म देण्याची चळवळ मी सुरू केलेली आहे. उत्तर भारतात बाबासाहेबाला सगळं करतात, पण उत्तर भारतामध्ये ही प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही आहे. आणि हे करायचं असेल तर जिस दिन हमारे दिल में बाबा साहब और दिमाग में उनकी विचारधारा होगी, जिस दिन हमारे दिल में बाबा साहब और उनके और दिमाग में उनकी विचारधारा होगी, याद रखना बस्ते साहब, उस दिन अदालत भी हमारी होगी और फैसला भी हमारा होगा. ये दोस्त म्हणून मित्र हो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही जी खंत व्यक्त केली, तुमचे दोन वाघ माझ्या सोबत आहे, त्यांनी मला पुसटची कल्पना दिली असती की आपण यांना बोलवतो, बस्ते साहेबाला बोला. इसके बाद जो भी हमारा प्रोग्राम होगा वो प्रोग्राम में तुम्हें बुलाया जाएगा, क्योंकि हम किसी का वैयक्तिक काम नहीं, पर्सनल काम नहीं कर रहे. बाबा साहब के विचारों धारा के ऊपर चलना है और समाज के अन्याय अत्याचार के खिलाफ लड़ना है. यही संदेश, यही निर्धार आज के माध्यम से करना है. मित्र हो, जाते जाते यूं कहूंगा, जीता हूं तेरा नाम लेकर, जीता हूं तेरा नाम लेकर मरकर भी ये हाल होगा, जीता हूं तेरा नाम लेकर मरकर भी ये हाल होगा. कफन उठाकर देख लेना, लबों पर भी जय भीम का नाम होगा, जय भीम का नाम होगा, जय भीम, जय बुद्ध, जय भारत. या ठिकाणी नाशिकवरून आलेल्या आमच्या भगिनी लक्ष्मीताई गायकवाड यांना एक 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करतो. उपासक आणि उपासिक, तुम्हाला साष्टांग माझा जय भीम. इड जमलेले मान्यवर, मला काही ज्यादा काही बोलता येत नाही, पण आज जेवढं कृत्य करावं तेवढं माझ्यासाठी थोडं आहे, कारण की एक मराठी समाजाच्या लोकांना 20-25 लोकांनी माझ्यावर मारहाण केली, तरी माझे केस दाखल करत नव्हते, तरी बसते साहेब इथून कमी जास्त 4 गाड्या घेऊन आले, त्याच्यानंतर 15 दिवसांनी बसते साहेबांनी माझा 18 सिटी गुन्हा दाखल केला आणि माझी जमीन मला मिळून दिली. मी अशा माणसाचे उपकार मरण तरी मी ते विसरणार नाही. म्हणून साहेबांसाठी मी सकाळी 5 वाजेपासून 11 वाजेपर्यंत आलेली, माझं काही चुकलं बुकलं असं साहेब मला माफ करा.
आणि माझी जमीन मला मिळून दिली. तुमच्या आत्ती आत्ती खूप खूप आभारी. मी मला काही ज्यादा एवढं काही बोलता येत नाही. मी काही ज्यादा भाषण पण शिकलेली नाही. मी या ठिकाणी विनंती करतो जगदीश ओळ सरांना की त्यांनी या ठिकाणी वर बसून घ्यावं. आणि जगदीश ओळ सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत विस्तृत रूपाने या ठिकाणी आपण अभिव्यक्त व्हावं. धन्यवाद. खरं तर एवढे विचारवंत दिग्गज सामाजिक भूमिका मांडणारी माणसं माझ्या आधी या ठिकाणी आपल्याशी संवाद साधत होती, बोलत होती. खूप महत्त्वाचं होतं. आता गायकवाड सरांनी जे विचार मांडले ते जगणं काय आहे त्यांच्या आयुष्यामध्ये तेथले ते विचार होते. अनेकांनी बाबासाहेब चळवळ आजची परिस्थिती हे सगळं इतक्या विस्तृतपणे मांडलंय. म्हणजे काय बोलावं आता मी उभं राहून असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. इतका हा विचारांचा या ठिकाणी आपण जागर मांडलेला आहे. आणि बस्ते सरांनी हा विचारांचा जागर या ठिकाणी घडवून आणलाय आणि ही निर्धार परिषद या ठिकाणी यशस्वी होताना दिसते. हा निर्धार परिषदेचा विचारपीठाचा खऱ्या अर्थानं सन्मान आहे की इतके दिग्गज माणसं इतकी विचारांची माणसं या विचारपीठावरून बोलत आहेत. या विचारपीठावर विराजमान असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बस्ते सर, तसेच ज्यांच्या सन्मानासाठी आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, असे आमचे मनोजभाई गरवडे, तसेच सुभाषजी गायकवाड, सागरजी पगारे आणि समस्त आंबेडकरी बांधव, समस्त डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवर चालणाऱ्या माझ्या मातांनो, भगिनींनो आणि माझ्या बांधवांना. तसं तर कार्यक्रमाला खूप उशीर होत आहे आणि आपण सगळेजण तरीसुद्धा या सभागृहामध्ये अजून बसून आहात. म्हणजे माणूस किती सोशिक असतो एखादा, म्हणजे पुढं बसलेल्यांना किती वेळ बसलो ह्याचं काय नसतं. किती बोलतो इथं एकदा आल्यावर त्याचं काय नसतं. त्याला बोलायला भारी वाटतं, इथं आल्यावर बोलायला भारी वाटतं कोणाला. पण समोर बसून ऐकणारा ह्या खरी परीक्षा द्यायला आलेला असतो. ते म्हणतं ह्याचं कधी संपतंय, त्यावर बसते साहेब दुसऱ्याचं नाव सांगतात. ते म्हणते आता ह्याचं संपलं वाटतंय, बसते साहेब तिसऱ्याचं नाव घ्यातात. ही प्रोसेस चालू आहे, विचारांची प्रोसेस चालू आहे आणि हे घडत असतं. संबंध विश्वाला शांतीचा आणि करुणेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध या पृथ्वीचा पहिला चक्रवर्ती राजा सम्राट अशोक. आम्हा हरिधन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्न करू या भाषेत ज्यांनी शब्दांचं महत्व सांगितलं आणि ज्यांचे शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर छापले आणि बाबासाहेब म्हणाले काय करू आता धरून या भिड निशंक हे तोंड वाजविले. नव्हे जगी कोणी मुखियांची जाण सार्थक लाजवणी नव्हे हित. लाजून कोणाचं हित होत नाही हे बाबासाहेबांना ज्यांचे शब्द पटले ते जगद्गुरु संत तुकाराम महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका विद्येनं केले या भाषेत विद्येचं महत्व सांगून तिथेच न थांबता विद्येमुळे मती येते, मतीमुळे नीती येते, नीतीमुळे गती येते, गतीमुळे वित्त येते, वित्त आल्यानंतर शूद्रांचं जीवनमान उंचावत आणि ते स्वाभिमानाने जगू लागतात हे ज्यांनी कृतीतून दाखवून दिलं ते क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले. असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण ती मागे नाही तर दोन पावलं पुढे स्त्री असते हे ज्या स्त्रीनं इतिहासात दाखवून दिलं त्या या देशातील नव्हे आशिया खंडातील पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आज आरक्षणाच्या नावाने माणसं सगळी गळे काढत असताना ज्यांनी संविधानाच्याही आधी 50 वर्ष आरक्षणाचा सिद्धांत मांडला आणि आरक्षणाचा जनक म्हणून आज आम्ही ज्यांच्याकडे पाहतो. आज जी माणसं आरक्षणावर टीका करतात, जी माणसं म्हणतात की आरक्षणाने देशाचं वाटोळं केलं, त्या नालायकांनी ज्यांचा आदर्श घ्यावा आणि ज्यांच्या पुढे आधी नतमस्तक व्हावं ते म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू महाराज. या मातीला जो
जो वसा आणि वारसा आहे तो स्त्रियांच्या लढण्याचाही आहे। त्या म्हणजे हातामध्ये तलवार घेऊन महाराष्ट्राच्या जामखेड पासून ते मध्य प्रदेशापर्यंत ज्यांनी तलवार गाजवली आणि रणांगण गाजवल्या त्या अहिल्यादेवी होळकर। आज आम्ही ज्यांच्या विचारांवर बोलत आहोत, आज आम्ही म्हणतोय की बाबासाहेबांनी देश बदलला, बाबासाहेबांनी देशाचं सगळं केलं, पण बाबासाहेबांच्या हयातीच्या काळामध्ये ज्यांनी सांगितलं, आता शिकले माणसं, लय शिकले आमचे माणसं, PhD झाली, डिग्र्या झाल्या, इतक्या डिग्र्या झाल्या, काय काय लोकांकडे खाली लिहितात लोक बाबा 50 डिग्र्या मिळवल्या, पण त्यांना बाबासाहेब काय सांगतात हे कळलं नाही। पण एक व्यक्ती अवघे 1.5 दिवस शाळेत गेले आणि 1.5 दिवस शाळेत गेलेल्या माणसानं 35 कादंबऱ्या लिहिल्या, अनेक वगनाट्य लिहिले, अनेक लावण्या लिहिले, अनेक पवाडे लिहिले, आणि ते सांगतायत की जग बदल घालून गावं माझं सांगून गेले भीमराव। अरे 1.5 दिवसाची शाळा, शाळा किती शिकला याला महत्व नाही, त्यातून शिकला काय आणि कुणाला समजून घेतलं हे महत्वाचं। ज्यांनी बाबासाहेब समजून घेतले ते म्हणजे क्रांतिरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे। आज आम्ही पाहतोय की सावित्रीबाईच्या बरोबरीनं ज्यांनी शिक्षण कार्यात साथ दिली त्या फातिमा बीबी शेख, या सबंध महामानवांना, महामातांना, यांच्यासह अनेक असंख्य क्रांतिकारक आहेत, या सगळ्यांना नतमस्तक करताना, या सगळ्यांचा विचार पुढे घेऊन जाताना या सगळ्यांना कार्य का करावं लागलं हा प्रश्न मला पडतो। आणि हा प्रश्न मला पडल्यानंतर मी मागे वळून पाहतो, मी इतिहासाची पानं चाळतो, इतिहास वाचायला लागतो आणि मग मला कळतं की अरे या सगळ्या महामानवांनी, महापुरुषांनी आपली आंदोलनं उभी केली, लढाया उभ्या केल्या आणि या सगळ्या लढायांना एकत्रितपणे कुणीतरी बांधत गेलं पुढे आणि त्या सगळ्या लढाया एकत्रितपणे एका संघरामध्ये कुणीतरी परावर्तित केल्या आणि तो संघर उभा राहिला आणि तो संघर कुणी उभा केला हा प्रश्न मला पडतो। आणि इतिहास वाचून माझ्या लक्षात येतं, मृतप्राय झालेल्या कोट्यवधी जीवात भरला ज्यांनी नवा प्राण, मृतप्राय झालेल्या कोट्यवधी जीवात भरला ज्यांनी नवा प्राण, मनुवादा विरोधात जे लढले होऊन बेभान, कळारामाला घाम फोडून, चवदार पाण्याला आग लावून चालले ज्यांनी मनुस्मृतीचे प्रत्येक पान, कोलंबिया विद्यापीठाने जगातला सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून केला ज्यांचा बहुमान, अरे ज्यांच्या समोर झुकते या देशातल्या प्रत्येकाची मान, होय तेच आहेत या जगातल्या प्रत्येकाचा स्वाभिमान, अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा शतशः प्रणाम, माझा शतशः प्रणाम। बाबासाहेब आंबेडकर हे नाव नाही, बाबासाहेब आंबेडकर हा फक्त ब्रँड नाहीये, बाबासाहेब आंबेडकर हे संविधान ज्या दिवशी अस्तित्वात आलं 26 जानेवारी 1950 या दिवसापर्यंत ज्या ज्या महामातांनी, महामानवांनी क्रांतिकार्य केलं त्या सगळ्या नावांचा सन्मान जर कुठल्या एका नावात होत असेल तर ते नाव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, हे आम्हाला आधी समजून। या सगळ्या नावांच्या विचारांना जर कोणी एकत्र बांधत असेल, या सगळ्या नावांच्या क्रांतीच्या कार्याला जर कोणी एकत्र बांधत असेल, त्यांच्या प्रत्येक कार्याला जर कोण उजाळा देत असेल, त्यांचं कार्य जर कोण संविधानिकरित्या कायद्यात परावर्तित करत असेल, तर ते कार्य सगळं इथून पाठीमागे अनेक महामानव झाले, अनेकांनी कार्य केली, यांची कार्य आपण कधी ना करू शकत। बाबासाहेबांचा जय जयकार करताना, आमचे उद्धार करते, देशाचे उद्धार करते म्हणताना तिथून मागे झालेल्या महामाता, महामानव, महापुरुष यांची कार्य आम्ही कधी ना करू शकत नाही। त्या संबंध सगळ्या जाती धर्मातल्या महामानवांची कार्य जर कुठे एकत्रित येतात आणि त्या सगळ्या कार्यांना जर कोण कायद्याची चौकट देत असेल आणि त्या सर्वांच्या कार्याचा जर खऱ्या अर्थानं या देशामध्ये शिक्का कोण उमटवत असेल तर ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, हे या देशातल्या प्रत्येक जातीला, धर्माला कळलं पाहिजे। कारण इथल्या प्रत्येक माणसाला, इथल्या प्रत्येक माणसाला, इथं अशी वस्ती नाहीये, इथं अशी वस्ती नाहीये की त्या वस्तीवर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार नाहीयेत, अशी वस्ती होऊ शकत नाही, इथे असं गाव होऊ शकत नाही, इथे असा माणूस होऊ शकत नाही। इथे प्रत्येक माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य माहीत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी काय करतात हे आता सांगण्याची गरज आली। आम्ही जेव्हा मागे वळून पाहतो, बस्ते साहेब अशी कोणती वस्ती नसते जिथं संविधान अजून पोचलेलं नाहीये। कारण आम्ही संविधानाचा जय जयकार करतो, अरे पण त्या वस्तीवर, ती वस्ती एखाद्या ओसाड माळावर उभी राहते आणि त्या वस्तीवर हातपंप येतो,
त्या वस्तीवर लाईट येते. आम्ही त्याला विचारतो कधी कधी हे कसं आलं दादा इथं, मग तो म्हणतो आमच्या ग्रामपंचायतने दिलं, आमच्या नगरसेवकाने दिलं. मग त्या नगरसेवकाला कोणी उभं केलंय, त्या नगरसेवकाला तो अधिकार कोणी दिलाय, त्या ग्रामपंचायतीला हे कुणी सांगितलंय की तुला इथल्या प्रत्येक माणसाला अन्न वस्त्र निवारा ह्याची सोय करावी लागेल त्यासाठी तुला निवडून दिलंय, हे कुणी सांगितलंय? तर त्याला सांगितलं इथल्या भारतीय संविधानाने. हे आम्हाला समजून सांगावं लागेल. आणि हे सांगत असताना जेव्हा आम्हाला संविधानाचा खऱ्या अर्थानं जागर करायचा आहे, संविधान जेव्हा प्रत्येकापर्यंत पोहोचवायचं आहे, हे जेव्हा काम आमच्यापर्यंत येतं, तेव्हा काही संविधान विरोधी ताकदी उभ्या राहिलेल्या दिसतात. जे लोक संविधान विरोधी ताकदी उभ्या राहिलेल्या दिसतात, आणि आज आपण पाहतोय की देशामध्ये संविधानावरती कशा प्रकारे आक्रमण होत. आम्ही कितीही जरी म्हणत असलो संविधान बदलणं कुणाच्या बापाने शक्य नाहीये, परंतु संविधान पोखरलं जाऊ शकतं हे आम्हाला उघडपणे दिसतं. संविधान हे असं पुस्तक नाही की हे पुस्तक बाजूला ठेवलं आणि दुसरं पुस्तक आणलं आणि त्यानुसार मग चालायला लागलं. हे मनुवाद्यांना कळलेलं आहे की संविधान जर बदलण्याची भाषा झाली, संविधान प्रत्यक्ष बदललं तर उठाव होऊ शकतात. म्हणून संविधान पोकरण्याचं काम होत आहे. आणि ते संविधान जर पोकरलं जात असेल तर त्या संविधान पोकरणाऱ्यांना जाब विचारणारी माणसं मैदानात आली पाहिजेत. आणि ते जाब विचारणं हे आंदोलनाच्या माध्यमातून असेल. आणि वेळ पडली तर तुकाराम महाराज म्हणतात तसं, भले तर देऊ कासेची लंगोटी नाहीतर नाठाळाच्या माती हाणू काठी. हे काठी हाणण्याचं काम करणारी माणसं पाहिजेत. मग हे काठी हाणण्याचं काम कोण करत असेल तर ते काम केलेलं आहे आमच्या गरबडे दादांनी केलेलं आहे. एक वेळ अशी येते की जेव्हा सगळं थांबलेलं असतं तेव्हा आमच्या पगारे दादासारखी माणसं मैदानात येत आहेत, तेव्हा आमच्या गायकवाड सुभाषराव गायकवाडांसारख्या माणसांना मैदानात यावं लागतं. कारण जेव्हा एखादा साप आपल्या घरात घुसलेला असतो, आता आकाश दादाचे व्हिडिओ आम्ही बघत असतो सापाचं सगळं, जेव्हा साप आमच्या घरात घुसलेला असतो तेव्हा प्रत्येक वेळी सापावरती दया दाखवणं हे आम्हाला दयेचं चिन्ह नाहीये किंवा ही आमची दया मात्र नाहीये. कारण सापावर तुम्ही जेव्हा दया दाखवाल तेव्हा साप तुम्हाला डसल्याशिवाय राहणार नाही. मग त्या ठिकाणी पैजराचे काम आहे, त्याला फोडावं लागेल, त्याला मारावं लागेल. त्याला कारण जर तुमच्याकडे ती कला नसेल साप पकडण्याची तर तुम्हाला त्याला मारावं लागेल. आणि मग हे साप खेचण्याचं काम करणारी माणसं असली पाहिजेत. कारण सापाचं विषय माणसाला संपवू शकतं, सापाचं विषय समाजाला संपवू शकतं. तसं ह्या समाजामध्ये अशी साप आहेत काय जे समाज दूषित करण्याचं काम करत आहेत. आणि समाजातील आपली जी शक्तिस्थळं आहेत, आपली जी प्रार्थना स्थळं आहेत, आपले जे महामानव आहेत त्यांच्यावरती जर हे गरळ ओकत असतील तर त्यांना वेळीच थांबवण्याचं आणि त्यांना वेळीच रोखण्याचं काम करणारी काहीतरी माणसं, काही पिढी नवी जन्माला आली पाहिजे. आणि तो त्यांच्यामध्ये संकल्प असला पाहिजे. म्हणजे आम्ही एकीकडे आम्ही म्हणतो की आम्ही बुद्धवादाने चाललोय, आमचा बुद्ध आहे, आम्ही बुद्धाला प्रेम शांती शिकवतोय, आणि मग आम्ही दुसरीकडं हे समर्थन कसं करत असू. हे सांगताना मला तुम्हाला आवर्जून सांगावं वाटतं की बाबासाहेबांचा बुद्ध हा क्रांतिकारी बुद्ध, बाबासाहेबांचा बुद्ध हा क्रांतिकारी बुद्ध आहे. बाबासाहेबांना फक्त प्रार्थना करणारा बुद्ध नकोय, बाबासाहेबांचा बुद्ध हा उघड्या डोळ्यांचा बुद्ध आहे. बाबासाहेबांना आवडणारा बुद्ध हा उघड्या डोळ्यांचा, तो सर्वत्र पाहतो आणि तो योग्य वेळी दिशा घेईल आणि योग्य वेळी मार्गक्रमण करेल ही बाबासाहेबांना खात्री आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या बुद्ध धर्मामध्ये बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा आणल्या. त्या जागतिक बुद्ध धर्मामध्ये नाही, बाबासाहेबांच्या बुद्धात येतात. कारण बाबासाहेबांचा बुद्ध हा क्रांती करणारा बुद्ध आहे. आणि हा बाबासाहेबांचा क्रांती करणारा बुद्ध आम्हाला समजला पाहिजे, तो क्रांतीबुद्ध आम्ही स्वीकारला पाहिजे. आज ह्या समाजातल्या घटकांचा सत्कार आज या ठिकाणी होत असताना ज्यांनी क्रांतिकार्य केलं असं म्हणावं, तेव्हा मला तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगावी वाटते. एक डोंगर होता आणि त्या डोंगरावर एक मेंढपाळ मेंढ्या चाळत होता. आता मेंढपाळ बांधव मेंढ्या चाळत होता, आपल्या हातात काठी होती, त्या काठीने दगड उडवत होता, एक एक दगड उडवत होता. दुपारी ऊन पडलेलं होतं, दगड ते उन्हात चमकायची. आता एक दगड त्याने असा काठीने उडवला, एक दगड एकदम चमकला, इतका चमकला त्याचे डोळे दिपले, त्याला तो दगड आवडला. त्याने तो दगड उचलला, तो दगड आवडला होता, त्याने त्याच्याकडे जी वायर होती त्या वायरमध्ये तो दगड गुंडाळला आणि तो दगड तिन्ही बाजूने बांधून त्या मेंढीच्या गळ्यात बांधला. आता दिवस मावळतीला आला होता, सूर्याची किरणं अशी बरोबर खालच्या दिशेने आलेली होती, सूर्य खाली गेलेला होता. आणि तो मेंढपाळ आपल्या मेंढ्या घेऊन खाली डोंगरावरून उतरला आणि गावातून निघाला. वेशीतून तो जसा आत गेला तसा आत गेल्या गेल्या त्या ठिकाणी सोनाराची बाजारपेठ होती, हिऱ्या जवळची दुकानं होती. आता सूर्य खाली आल्यामुळं त्याची किरणं बरोबर मेंढीच्या गळ्यापर्यंत किंवा तोंडापर्यंत आलेली होती आणि ती दगडावरती पडून ते दगड चमकायला लागला होता. आता मेंढपाळाला तर काही ह्याचं गांभीर्य नाही,
पण त्या सोनाराच्या दुकानामध्ये बसलेला एक जवाहिऱ्याची पारख असणारा माणूस सोनार त्याने बघितलं की अरे हा दगड चमकतोय, तो पळत बाहेर आला, नीट आणखीन निरखून बघितलं, जशी जवळ आली तसा तो खाली उतरला पायरीवरून आणि म्हणाला, मेंढपाळा हा दगड कुठून आणलास? तो म्हणला, अरे डोंगरावर सापडला, बांधला माझ्या मेंढीच्या गळ्यात, आवडला हा दगड मला. तो जवाहिरे म्हणला, हा दगड मला देतोस का? मेंढपाळ म्हणाला, कशाला देऊ? तो म्हणाला, अरे तुला 10 रुपये देतो, हा दगड मला दे. मेंढपाळ म्हणाला, अहो तुम्हाला दगड एवढा आवडलाय, 10 रुपयात मी नसतो देत, मला माझ्या मेंढीच्या गळ्यात चांगला दिसतोय दगड. तो जवाहिरे सोनार म्हणाला, अरे दे 10 रुपये देतो मी तुला, दे हा दगड मला, तुझ्या काय कामाचा आहे? तो म्हणला, माझ्या मेंढीला शोभून दिसतोय, मला नाही द्यायचं. तो दोघांचं ते इथं भांडण चाललंय की एवढ्यालाच दे, 10 रुपयालाच दे. मेंढपाळ म्हणाला, नाही आता शेवट द्यायचं ठरलं तर मी तुम्हाला 20 रुपयाला देईन, त्याच्यापेक्षा कमीमध्ये देणार नाही. आता सोनार म्हणला, नाही नाही मला 10लाच पाहिजे. मेंढपाळ म्हणाला, नाही द्यायचा. मेंढ्या पुढं चालले होते, मेंढपाळ आपली मेंढी हाकली आणि पुढं गेला. हे सगळं पलीकडच्या दुकानातून एक जण पाहत होता, तोही सोनार होता. तो धावत खाली आला आणि तो मेंढपाळाजवळ आला. मेंढपाळाला म्हणाला, काय झालं रे? मेंढपाळ म्हणाला, तो हा दगड मला 10 रुपयाला मागत होता, मला 20 रुपयाच्या खाली द्यायचा नाही. तो म्हणाला, 20 काय, हे 30 रुपये धर आणि हा दगड मला दे. आता 30 मिळाल्यावर त्याने लगेच दगड सोडला आणि त्याच्या हातात दिला आणि आपल्या मेंढ्या पुढे घेऊन जायला लागला. हे पहिला सोनार बघत होता तिथं काय तर चाललंय आणि त्याने बघितलं की त्याने तो दगड दिलाय. तो धावत पुन्हा त्या मेंढपाळ पोराजवळ आला आणि त्या मेंढपाळ पोराला म्हणाला, अरे तू दगड दिला का त्याला? तो म्हणाला, दिला. तो म्हणाला, केवढ्याला दिला? तो म्हणाला, 30 रुपयाला म्हणला म्हणून मी देऊन टाकला. अरे तो म्हणला, काय मूर्ख माणूस आहेस तू, तुला काय अक्कल आहे का? अरे तो साधा दगड नव्हता, तो हिरा होता, हिरा, त्याचे मी तुला 1,00,000 रुपये दिले असते. अरे तू बावळट आहेस, तुला अक्कल नाहीये, तुला कळलं नाही. मेंढपाळ शांतपणे त्याच्याकडे बघत होता. मेंढपाळ त्याला म्हणाला, अरे बाबा मी मेंढपाळ आहे, मी दगडा धोंड्यात फिरतो, मला हिरा कळण्याची अक्कल नाहीये, पण हिरा आहे हे तुला कळलं होतं, ह्याची अक्कल तुला होती, पण तू हिरा हिऱ्याच्या किमतीत मागितला नाही, म्हणजे खरा मूर्ख आणि बेअक्कल तू आहेस. म्हणून तुला अक्कल पाहिजे की कोणत्या गोष्टीची काय किंमत करायची. हा मेंढपाळ बोलला आणि आपल्या मेंढे घेऊन पुढे गेला. मला हे या ठिकाणी का सांगा वाटतं, आज चळवळीची अवस्था आपल्या अशी झाली आहे दादा बसते दादा, आपल्या चळवळीत काम करणारी नवी पोरं अनेक पुढे आली आहेत, ती हिऱ्यासारखी कामं करतायत, स्वतःचे जीव झोकून देऊन कामं करतायत, पण त्यांना चांगलं म्हणणारी नेतृत्व जुनी उरली नाहीयेत. आज तुम्ही एक चांगला हिरा हिरे पारखणारा माणूस झालेला आहात आणि या 3 हिऱ्यांची पारख आज तुम्ही केलेली आहे. कारण जोपर्यंत हिऱ्यांची पारख समाजात होणार नाही, तोपर्यंत समाजातल्या हिऱ्यांना त्यांची खरी किंमत मिळणार नाही. आज या ठिकाणी या हिऱ्यांची पारख आज आंबेडकरी चळवळीला नव्या आंबेडकरवाद रुजवण्यासाठी गरजेची आहे. कारण चळवळीतले हिरे आज काय चाललंय समाजामध्ये, माणसं मेल्यानंतर माणसांना चांगलं म्हणायची प्रथा आली. माणसं मेल्यानंतर, माणसं जिवंत असताना कोण चांगलंच म्हणत नाही कोणाला, वाईट अवस्था आहे. म्हणजे जिता आहे ना, जिता आहे तोपर्यंत त्याच्याकडे बघायचं नाही. मेल्यावरती प्रत्येकाच्या स्टेटसला तेच आहे, मरतोय कधी ह्याचीच वाट बघते. माणसं चांगलंच म्हणत म्हणजे किती चांगलं असू द्या, मला माहित असू द्या, हे लय भारी बोलतोय, ह्याला चळवळीची लय जाण आहे, भेटल्यावर ते फक्त म्हणतात, हा बोलता तुम्ही कधी मधी, बरं आहे तुमचं चांगलंच. माणसं दिलखुलासपणे कोणी कोणाला चांगलं म्हणायला तयार नाहीये. माणसं एकमेकांना चांगलं म्हणत नसताना तुम्ही आज चळवळीतल्या शिलेदारांचा या ठिकाणी सन्मान करताय आणि त्यांना बळ देताय. ही गोष्ट सोपी नाहीये, ही गोष्ट साधी नाहीये. अरे ज्यांच्या कृतीनं झाली अख्ख्या मंत्रिमंडळाची गडबड, त्याचंच नाव गडबड आहे ना, काय त्याचंच नाव गडबड आहे ना. अख्ख्या महाराष्ट्राची गडबड झाली, कुणाला काय कळणार काय झालंय अचानक, कुणालाच काय कळणार. अरे ही गोष्ट साधी नाही, अरे ही गोष्ट साधी नाही. दादाने फेकली माझी अशाही, अरे म्हणूनच वाचत आहे आज लोकशाही, म्हणूनच वाचत आहे. ही शाही फेकणं ह्या कृतीचं समर्थन होऊ शकत नाही, पण लोकशाही जर मरत असेल तर आंबेडकरवादी तरुण कायम सर्वात पुढे असेल. आणि हातामध्ये एक वेळ बाबासाहेबांचं संविधान असेल आणि दुसऱ्या वेळी तथागतांची क्रांती असेल, हे इथल्या व्यवस्थेने लक्षात घेतलं पाहिजे. माणूस म्हणून जगलं पाहिजे, इथं स्वाभिमानानं उभं राहिलं पाहिजे, हे बाबासाहेब सांगतायत. आणि हे सगळं घडत असताना जेव्हा त्या सेंगर सारखी प्रवृत्ती येते, सेंगर सारखा माणूस येतो, भीमा कोरेगावचा या ठिकाणी उल्लेख झाला. हे भीमा कोरेगाव असं इतक्या सहज नाही यांना कळणार, भीमा कोरेगाव. आता हे संविधान बदलायला चालले, हे संविधान बदलणं एवढं सोपं नाही आम्ही सांगतो, पण संविधान आहे म्हणून तुम्ही सुरक्षित आहात,
त्यांना त्यांच्यासाठी ज्यांना वाटतं की संविधान बदलावं त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की संविधान आहे म्हणून ते सुरक्षित आहेत. ज्या दिवशी ते संविधान बदलतील त्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा असुरक्षित कोण झाला असेल तर संविधान बदलणारे असुरक्षित झालेले असतील हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. संविधान वाचवण्यासाठी धडपडणारे हे त्या दिवसापासून या ठिकाणी राजाच्या भूमिकेत येतील. आज बाबासाहेबांनी राजेपण दिलेलं आहे ते राजेपण आम्हाला संविधानाच्या चौकटीत मान्य आहे. पण ज्या दिवशी तुम्ही संविधान बदलाल त्या दिवशी आम्ही मैदानात सुद्धा राजा म्हणून आलेलो असू आणि तुम्हाला स्वतःचा बचाव करावा लागणार आहे हे तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज औरंगाबाद या शहरामध्ये औरंगाबाद ही क्रांतीची भूमी आहे. औरंगाबादला औरंगाबादचा इतिहास या तुमच्या पुढे येऊन बोलायचं म्हणजे औरंगाबाद अरे एका बाबासाहेबांच्या नावासाठी जाळले ज्यांनी आपले प्राण त्याच माणसानं पुढे येऊन बोलताना राखावं लागतं इथं प्रत्येकाला भान. कारण इथल्या प्रत्येकानं बाबासाहेबांच्या नावासाठी घेतलेली आहे आन आणि राखलेली आहे शान. असा हा औरंगाबादचा आहे स्वाभिमान. म्हणून या औरंगाबादच्या स्वाभिमानापुढं बाबासाहेबांच्या विचारांच्या कार्यापुढं येऊन नतमस्तक होताना मला विशेष आनंद वाटतो. कारण बाबासाहेबांचं हे कार्य आणि बाबासाहेबांचं आजपर्यंत आम्हाला जे बाबासाहेबांनी दिलेलं आहे हे मगाशी गायकवाड साहेबांनी इतक्या विस्तृतपणे मांडलंय की इथल्या प्रत्येक धर्मावर जातीवरती काय बाबासाहेबांचे उपकार आहेत. आणि त्यांचं मी खऱ्या अर्थानं कौतुक करतो की चर्मकार समाज बांधवांमध्ये बाबासाहेब रुजवण्याचं काम ज्या प्रकारे ते करतायत हे आजची गरज आहे. आज समाजामध्ये सगळ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला मोठं बांधून पुढे जावं लागणार. कुठलाही एक समाज कधी सत्ताधारी होऊ शकत नाहीये. कुठलाही एक समाज कधीच या ठिकाणी सत्तेवर येऊ शकत नाहीये. सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांना एकत्रितपणे सत्ताधारी व्हावं लागेल. बहुजनांना सत्तेवर यावं लागेल. आणि हे सत्तेवर येणं हे सगळ्यांना एकत्रितपणे बांधणं खऱ्या अर्थानं जर बुद्धांच्या विचारांनी झालं तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे सांगितलेलं होतं बाबासाहेब काय म्हणतात की एक दिवस हा भारत बुद्धमय करेल. बाबासाहेबांचं स्वप्न होतं. पण बाबासाहेबांनी जे सांगितलं की भारत बुद्धमय करेल मग काय लोकांना वाटतं की आता आपल्यावर ही लय मोठी जबाबदारी आलेली आहे की भारत बुद्धमय करायचं. बाबासाहेब सांगतायत भारत बुद्धमय करील आणि बाबासाहेबांनी भारत बुद्धमय केला. आम्हाला फक्त तो आचरणात आणायचा आहे. अरे या देशाचं जे नाव आहे ते भारत जम्बूद्वीप हितपासून बाबासाहेबांनी ठरवून टाकलंय. इंडिया दॅट इज भारत ह्याच्या पलीकडे काय नाहीये. पुढे बाबासाहेब हा देश स्वतंत्र होताना या देशाला जे संविधान देत आहेत त्या संविधानातली सगळी मूल्य ही बुद्धांच्या तत्वज्ञानातून येत आहेत हे आपल्याला कळलं पाहिजे. या देशाचा राष्ट्रध्वज या ध्वजावरचं जे चिन्ह आहे ते आहे अशोक चक्र. कुठून आलं हे अशोक चक्र? सम्राट अशोकाचं या गतिमान करणार प्रगतीचं चक्र म्हणजे हे अशोक चक्र आहे. बाबासाहेबांनी या देशाला जी राजमुद्रा दिली आहे ती चार सिंह असणारी राजमुद्रा. कुठून आली ही राजमुद्रा? ही सम्राट अशोकांच्या तत्वामधून आलेली ही राजमुद्रा आम्हाला कळली पाहिजे. या देशाचं ब्रीदवाक्य सत्यमेव जयते हे कुठून येतं? हे ब्रीदवाक्य हे सम्राट अशोकांच्या शिलालेखांमधून सम्राट अशोकांच्या क्रांतीमधून आलेलं ब्रीदवाक्य. बाबासाहेबांनी या देशात एवढंच नाही तर या देशाचं ज्या ठिकाणी दिल्लीमधली निवासस्थानं आहेत जिथं मंत्री राहतात जिथं संसद आहे ते जनपद, हे जनपद कुठून आलं? बाबासाहेबांनी हे जनपद सुद्धा बुद्धांच्या तत्वज्ञानातून घेतलेलं आहे. बुद्धांच्या नगरीचं नाव आहे, अशोकांच्या नगरीचं नाव आहे, त्या जनपद तिथून आलं. आम्हाला हे सगळं कळलं पाहिजे. आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं आता बाबासाहेबांनी जे सांगितलंय ते आचरणात आणण्याची वेळ आली. ते फक्त सांगण्यात, बोलण्यात किंवा भाषणात नकोय, ते आता आचरणात आणण्याची खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे. आणि बाबासाहेबांचा हा विचार, बाबासाहेब म्हणतात 100 दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा 1 दिवस सिंह होऊन जगा. खऱ्या अर्थानं हे बाबासाहेबांचं हे वाक्य आम्ही फक्त भाषणामध्ये उच्चारण्यासाठी नाही आहे. आम्हाला हे यांच्या कृतीमधून दिसून आलेलं आहे. कारण जेव्हा राजसत्तेचा दुरुपयोग होतो तेव्हा राजसत्तेला आव्हान देणारी माणसं उभी राहिली पाहिजेत. कारण जेव्हा दुरुपयोग होतोय तेव्हा राजसत्ता ही नियमानुसार चालत नसते. म्हणून आज जर राजसत्तेचा दुरुपयोग होताना दिसत असेल तर राजसत्ता संविधानानुसार चालत नाही. जर या देशात सरकार असंविधानिकरित्या येत असतील तर त्यांना आम्ही संविधानिकरित्या उत्तरं द्यावी लागतील. आणि मग ती उत्तरं देण्याची तयारी असणारी माणसं ही माणसं म्हणजे 100 दिवस शेळी म्हणून नाही तर 1 दिवस सिंहासारखं जगा हा बाबासाहेबांचा संदेश
कृतीत आणणारी माणसं आहेत, म्हणून त्यांचा गौरव झाला पाहिजे आणि तो गौरव करण्यासाठी असे कार्यक्रम होत आहेत. आज या औरंगाबादच्या भूमीमध्ये हा कार्यक्रम होत असताना आणि या कार्यक्रमात बोलत असताना जगदीशोहळ आला आणि जगदीशोहळ भाषण करून निघून गेला असं नाही झालं पाहिजे. आज या भाषणातून मी तुम्हाला काही मोजक्या चार गोष्टी सांगेल, ते मंत्र तुम्ही आपल्या सोबत घेऊन जावा. हो, या गोष्टींना मी मंत्र म्हणेल, ते तुम्ही आपल्या मेंदून घ्या, आपल्या मुलांना द्या आणि आपल्या मुलांना ते आयुष्यात उतरवायला सांगा. तर काय सांगेल, सगळ्यात पहिल्यांदा मी सांगेल, शिका. बाबासाहेब सांगतात शिका, शिक्षित करा आपल्या मुलांना, शिक्षित करा आपल्या मुलांना. फक्त 10वी 12वी ग्रॅज्युएशन नाही, तर आपल्या मुलांना उच्च शिक्षित करा, तर आपण खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं नाव घेण्यासाठी लायक आहोत, तर आपण त्यांचे खरे वारसदार आहोत, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, बाबासाहेब म्हणतात की सत्ताधारी व्हा, सत्ताधारी होण्यासाठी संघर्ष करा. सत्ताधारी होण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं मतदान करताना ही गोष्ट कळली पाहिजे. ते जाणून घ्या की कोणता माणूस आपल्याला खुर्चीवर बसवायचा आहे. बाबासाहेबांचं हे स्वप्न पूर्ण करा. सत्ताधारी होणं म्हणजे फक्त मतदानातून राजकारणी निवडणं एवढंच नाही, तर याच्या पलीकडं या देशात जी माणसं सरकार चालवतात, जी माणसं खऱ्या अर्थानं इथं व्यवस्था निर्माण करतात, ती म्हणजे क्लास वन असतील, सचिव असतील, तहसीलदार असतील, ही क्लास वनची क्लास टूची पदं मिळवण्यासाठी आपल्या मुलांना प्रेरित करा. ही मनाशी खुणगाट बांधा की मला माझ्या मुलीला, माझ्या मुलाला खऱ्या अर्थानं सत्ताधारी, जे सर्व प्रकारचे सत्ताधारी, प्रशासनापासून ते राजकारणापर्यंत सगळ्या सत्ताकारणामध्ये त्यांना प्रथम क्रमांकावर पाठवायचं आहे. तिसरी गोष्ट, आपण जेव्हा जेव्हा या समाजामध्ये फिरत असू तेव्हा तेव्हा इथल्या प्रत्येक समाजाला सोबत घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करूया. कारण आमचं काय होतंय, आम्ही भाषण करायला आपल्याच वस्तीत जातो, आपल्याच माणसाला बाबासाहेब सांगायचा आणि आपल्याच माणसाकडून टाळ्या वाजवून घ्यायच्या. ह्याच्या पलीकडे बाबासाहेब गेले पाहिजेत. आमच्या आचरणामध्ये बाबासाहेब आले पाहिजेत आणि त्या कृतीतून दिसले पाहिजेत, ते गावगाड्यात दिसले पाहिजेत. बाबासाहेब, आम्ही असं म्हणतो की रोज बाबासाहेबाचं नाव कसं घेत. एक शिकलेली पोरं मला म्हणतात, शिकलेली पोरं मला म्हणतात, काय तुम्ही रोज तुमच्या पोस्टमध्ये कशात पण सारखं बाबासाहेब आणता. अरे, माझ्या प्रत्येक श्वासावर ज्या माणसाचा अधिकार आहे, तेव्हा प्रत्येक श्वासावर ज्या माणसाचा अधिकार आहे त्याचं नाव घ्यायला मला का लाज वाटली पाहिजे. जी माणसं आपल्या मुक्तिदात्याला विसरत आहेत, ती माणसं गद्दार आहेत, त्या माणसाला जाणीव करून देण्यासाठी बाबासाहेबांच्या कार्याचा, त्यांनी दिलेल्या प्रत्येक गोष्टीचा जय जयकार झाला पाहिजे. त्या गोष्टी प्रत्येकदा आपण प्रत्येक समाजाला यांच्या जाणीवा करून दिल्या पाहिजेत. आज संविधान आहे म्हणून प्रत्येक माणूस स्वाभिमानाने जगतोय आणि हे संविधान बाबासाहेबांच्या विचारातून आलं. तर मला असं सांगा की बाबासाहेब नसते तर संविधानामध्ये अस्पृश्यता आली असती का? बाबासाहेब नसते तर संविधानामध्ये अस्पृश्यता निर्मूलन आलं असतं का? बाबासाहेब नसते तर संविधानामध्ये समानता आली असती का? बाबासाहेब नसते तर संविधानात संपत्तीचं समान वाटप आलं असतं का? हे संविधानातली मूलतत्व जी आहेत ती बाबासाहेबांनी घातलेली आहेत. हा बाबासाहेबांचा विचार आहे. अरे, आज शिकणाऱ्या पोरांना राहायला हॉस्टेल आहेत, खायला हॉस्टेलमध्ये, शिकायला स्कॉलरशिप आहे, शिकायला सगळी दारं जगातली खुली आहेत आणि जाण्यासाठी इथलं स्कॉलरशिप आहेत परदेशात सुद्धा, पण जायला मुलं किती आहेत आणि किती मुलं आणि मुली परदेशात जाऊन शिकतात हा प्रश्न पडतो. आम्हाला खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा हा मंत्र काढला पाहिजे आणि तो आपल्या मुलांच्या मनावर बिंबवा, तो समाजात रुजवा. हेच या ठिकाणाहून आपल्याला सांगतो. आणि माझं या ठिकाणी लांबलेलं भाषण संपवत असताना शेवटच्या ओळी मी आपल्या समोर बोलतो की जे वामन दादा म्हणतात, भीमा तुझ्या मताचे, भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते तर तलवारीस त्यांच्या न्यारेच टोक असते, तर तलवारीस त्यांच्या न्यारेच टोक असते. काय सांगू गड्या तुला, भीम माझा कसा होता, लेखरास जशी माय, भीम माझा तसा होता, भीम माझा तसा होता. 7 कोटी गुलामांचा नव्हे अखंड भारतीयांचा, उंचविला माथा फाटक्या बंडीचा, भीम माझा खिसा होता, फाटक्या बंडीचा, भीम माझा खिसा होता. जय भीम, नमो बुद्धाय. बोलताना काही चुकलं असेल तर ते या जगदीशोहळचं असेल, बरोबर जेवढं असेल तेवढं बाबासाहेबांचं, बुद्धांच्या विचारांचं आहे हे आपण समजून घ्या. धन्यवाद.